पद्धतीचं जबाबदारी संपली. प्रश्न तो असतो त्याच्यामुळे अजून द्रोष निर्माण होतो की बाबा हे तुम्ही हे 9 महिना तुम्ही का अटक केली. जे अत्यंत गुन्हेगार असतात, ज्यांनी खंडा घडवला असतो किंवा खंडा करायचा प्रयत्न केला असतात, ते साखीर आणि हुशार असतात. ते आपण निघून जातात पळून पळून कुठे तरी आणि विचार करतात की आपण काही अटक होईल, मग आपण सरेंडर होऊ, म्हणजे आपलं जामीन होईल, ते तरी जामीन होईल सुटतील. त्याच्यामुळे या परिस्थितीनंतरची जी परिस्थिती आहे त्याच्यावरती विचार करणं आवश्यक आहे. समजा एखाद्या माणसाने गुन्हा केला किंवा त्याच्याबरोबर 10 माणसांनी गुन्हा केला तर त्याला 100% पडेल आणि अटक करायलाच पाहिजे. तर कुठल्याही समाजाचा असो, कुठल्या जाती, कुठल्याही प्रांताचा असो, शेवटी कायदा आणि पोलीसही काय काय वेळेला जरा बचकतात की बाबा हा आता ह्याला काय बोलायचा. आणि काय आमचे नेते मंडळी पण असतात जे सामाजिक असतात, त्यांना काय ॲडमिनिस्ट्रेशनची माहीत नाही, ते आपलं 10-20 माणसं घेऊन 20 माणसं घेऊन 25 माणसं घेऊन दौरा करतात, हे करतात, त्याच्यामुळे काही साध्य तर होत नाही. कारण पोलीस आपलं काम करतो, कानून आपलं काम करतो, ज्युडिशियरी आपलं काम करतो, परंतु काही नेते मंडळीला पोलिसांनी का घाबरावं हा माझा प्रश्न आहे. तर कुठल्याही पक्षाचा असू द्या, कुठल्याही समाजाचा असू द्या, शेवटी कायदा आणि ज्युडिशियरी हे इम्पॉर्टंट आहे. कोणी नेता तो कुठल्याही पक्षाचा असला आणि तो कुठल्या भजन दलचा असला किंवा मुसलमान मुस्लिम लीगचा असला कुठलाही असलं तर त्याला तुम्ही जय का घालता, का तुम्ही त्याला वस्तू रिस्पेक्ट देता, त्यांच्या पैशामध्ये का काम करता. तुम्हाला एकच माझा प्रश्न आहे साहेब, या 2 गोष्टीवरती विचार करा. दंगा व्हायच्या पहिलीची गोष्ट वेगळी आहे, ते पोलिसांना माहीत नसतं अचानक होतो, पण दंगा किंवा असे काय झाल्यानंतर जी पोलिसांची भूमिका आहे ती चांगली असली पाहिजे असं माझी सर्वांना विनंती आहे. मी सर्वांचे आभार मानतो. बुमरामधले आमच्या तायडे साहेबांचे आभार मानतो, त्यांनीही फार क्राईम कंट्रोल केलेला आहे, ड्रग्स वगैरेवरती फार कार्यक्रम केले आहेत. आणि लक्ष्मीनारायण साहेब आणि सचिन पाटील साहेब सतत मुंबईच्या कुठल्या ना कुठल्या सामाजिक कार्यामध्ये हातेन असतात, पण त्यांचं अभिनंदन करतो. काय चूक झाली असेल तर क्षमा करा. म्हणजे माझी परिस्थिती मी सांगूच नको का? तर माझ्यावरती ह्या दंग्यामुळेच केस टाकली आहे. वैयक्तिक नाही, मी सांगतो ना, मग मी 2 मिनिटं बोलू द्या, मला साहेबांच्या समोर बोलू द्या, मला साहेबांसमोर 2 मिनिटं बोलू द्या सर, 2 मिनिटं बोलू द्या, 2 मिनिटं द्या. माझ्यासोबत वैयक्तिक मुद्दा हे झाल्यानंतर बोलून घ्यायचे. आदिल भाई देतो मी गणेश जयपाल, 14 गाव शिवसेनेचा प्रमुख. आजच्या मीटिंगसाठी उपस्थित असलेले लक्ष्मीनारायण साहेब, स्थानिक आमदार साहेब, अल्पसंख्याचे अध्यक्ष साहेब, संपूर्ण व्यासपीठ आणि सील विभाग आणि दैसर विभागातील आणि मुंबई विभागातील सर्व बंधू आणि भगिनींना, आतापर्यंत मुंब्रा सील दैसर विभाग हा शांततेप्रिय भाग बनू नये. या भागामध्ये आग्रही आणि कोळी लोकांचा एक प्राबल्य आहे. या लोकांची जी स्थानिक वस्ती आहे या भागामध्ये अचानक काहीतरी घडतं आणि नको ती परिस्थिती उद्भवतो आणि ती परिस्थिती नियंत्रण करण्यासाठी दायगर पोलीस स्टेशन, मुंब्रा पोलीस स्टेशनचे अधिकारी जीवापार मेहनत करत असतात. मी सर्व बंधूंना विनंती करतो की दोन्ही समाजाच्या लोकांनी आपापले सण साजरे करावे. आपला सण साजरा करत असताना दुसऱ्याला त्रास होणार नाही पण आपली सर्वांची खबरदारी आहे. जो काही प्रकार झाला तो अत्यंत बरोबर झाला नाही आहे. मी जी इथे जे लोक आले आहेत धंद्याच्या निमित्ताने त्यांना विनंती करतो की खरोखर आपण धंदा करा. उगाच गाववाल्यांच्या आपल्या त्यांना दिसू नका, तुम्ही तुमचा धंदा करा. धंद्याला कोणाच आहे, कारण हा आपला देश आहे, सर्वांचा आहे. ज्या भागामध्ये आपण राहतो त्या लोकांना बरोबर घेऊनच चाला. का तुमचा सण असेल ना तेव्हा जरूर आम्हाला बोलवा, तुमच्या बरोबर आम्ही असू. आणि आमचा सण असेल तुम्ही पण आमच्या बरोबर या आणि तुमच्या आमच्या बरोबर तुम्ही राहा. हे जर आपण दोघांनी मिळून केलं तर हे उद्भवणार नाही. तरी आपण हे सर्वांनी याची खबरदारी घ्या आणि यापुढे होणार नाही अशी सर्वात दक्षता घेऊया. आपण सर्व इथे आलात त्याबद्दल धन्यवाद. इथे इथे इथे
हॅलो मंगल, या सगळ्यांना उपस्थित ॲडिशनल सिटी लक्ष्मी नारायण सर, सचिन पाटील सर, आमदार रोहित साहेब, ओ व्यासपटवर मान्य जो काही प्रकार घडला हा निंदनीय होताच. आतापर्यंत शिल्ड डायगर पुरुष शिल्डमध्ये कधी असा कॉमनर की होण्यासाठी घडलेलं नव्हतं आणि होणार नाही याची सगळ्यांनी दक्ष का नागरिकांनी पॉलिटिक्स लोकांनी पण घ्यायची आहे. महत्त्वाचा मुद्दा आहे शिल्ड टायगर हद्दीमध्ये सध्या रेसिडेंट झोन म्हणून हा दीर्घ झालेला आहे. याचा इफेक्ट इकॉनॉमिक डेव्हलपमेंट होणार आहे. पण असे जर कमनर झाले तर लोक यांना पण घाबरतील की बा हे सगळं चुकीचं आहे. उदाहरण जर दहिसर ते पुढे गेले हा बिझनेस झोन आहे. बिझनेस जवळजवळ मोर दॅन 5,000 गोडाऊन्स आहेत, धंदे आहेत, हातात नाही आहे, प्रत्येक धंदा करावा. माझी सगळ्यांना विनंती आहे की दे नीड बी चेक. आणि दुसरी गोष्ट आपल्याकडे तरुण वर्ग का बिघडतो त्याची पण कर्मस झाली पाहिजे. जो 18 ते 25 वर्ष तरुण आहे हा कुठे जातोय प्रत्येक घरातला, ह्याची पण आपापल्या आईवडिलांनी पण काळजी घेणं गरजेचं आहे. तसं सध्या जो काय प्रकार घडला तो चुकीचाच आहे आणि ह्याच्या पुढे पुन्हा मी तिथे राहतो तिथे जास्त मेजॉरिटी आपल्या मुस्लिम समाजाची आहे पण आम्ही तिथे शांतता राखतो. रोहित साहेब पण माझ्या मदत करतात. तर कधी काय घडलं ते पहिल्या ते आम्हाला सांगतात असं जर घडलेलं आहे आपण एकत्र बसूया, नाही करून बाबा मुंबई कमी आपले नातेवाईक आहेत त्यांना बोलूया. कारण ह्याचा इफेक्ट काय होतो की तिकडचे लोक त्यांना काय परिस्थिती माहीत नसते ॲक्च्युली काय घडलंय. दे कमिंग टू मॅप म्हणजे असं काय इकडे तिकडे माझा कामं नाही ह्याची पण आणि प्रत्येक नागरिकांनी लक्ष घेतली पाहिजे. तिसरी महत्त्वाची गोष्ट आपल्या एरियामध्ये जो काय अनोळखी असेल बाबा शिल डायगर प्रदूषण आहे बाबा येणारा माणूस आहे हा पण चेक झाला पाहिजे. बाबा कुठून आला आहे याची पण माहिती घ्या पाहिजे. हा कुठल्या कारणास्तव आले जेणेकरून सेनेच्या करूनच माहिती मिळेल आणि जेणेकरून असे प्रकारचे घडले ते घडणार नाहीत. आणि याच्या पुढे सुद्धा नेहमी मुंब्रा किंवा शिल डायगर प्रदूषण किंवा मग प्रदूषण एकमेकांचं सहकार्य असतं. तावडे सर असू द्या किंवा काटकर सर असतात दोघं कंबाईन इफेक्ट त्यांचं असतं. पण कधी जर तिथं असं काय होण्याच्या अगोदर सुकं मिळलं असेल तर यांनी पण डायव्हर्ट करावी किंवा असं असं आमच्याकडे माहिती येते. पण सध्या थ्रू सोशल मीडिया बरंच काय घडतंय अफवांचं एवढं पीक आलं आहे काही नसतं सुद्धा सोशल मीडियावर ते फॉलो करतात आणि कोणी त्याची समीक्षा करत नाही आहे आणि त्याच्यामुळे हा गोंधळ होतो आहे. तर आपल्या आपल्या पुढसमोर पण सोशल मीडियातर्फे येणारे जे मेसेज असतील ते पण फॉलो करायचे की बाई सत्यता एक आहे की नाही आहे. उगाच पूर्ण कारण सोशल मीडियामध्ये फक्त आपल्याकडेही वाचा राहत नाही तर ऑल ओव्हर इंडिया ऑल ओव्हर वर्ल्ड पण जाते. त्याच्यामुळे आपल्या एरियाचं नाव हे बदनाम तर होतंच किंवा आपल्या जिल्ह्याचं होतं संपूर्ण हे होतं म्हणून ह्याची दक्षता नागरिकांनी सुद्धा घ्यायची आहे आणि इथले ऑफिस असतात त्यांनी पण घ्यायची आहे. एवढे बोलून मी माझं करून शपथतो. सर मेरा एक सवाल ये है कि जब ये दो मिनटों का मसला था तो सर इस पे इसको कम्युनिकल अपना कम्युनल तरीके से हैंडल क्यों हो रहा है? जैसे अभी वो जो लड़के लोग को अटक हुई है वो लोग पे कम्युनल का मैटर डाला हुआ, जैसे वो 295 समथिंग ये करके कोई केस लगाया हुआ है. तो सर जैसे वो दो गुटों का मसला था इसको सभी लोग बोल रहे हैं कि भाई ये दो गुटों का मसला है तो इसको दो गुटों का मसला रखिए ज्यादा अच्छा होगा, इसको कम्युनल से हटा दीजिए. मौजूद दोस्तों और साथियों, सबसे पहले तो मैं बहुत मुबारकबाद देता हूं पुलिस डिपार्टमेंट का और ख़ासकर यहां के नागरिकों की कि ऐसी मीटिंग यहां हुई और हम तमाम लोग यहां मौजूद हैं. दोस्तों बात शुरू करने से पहले मैं अपने तमाम लोगों से कहना चाहता हूं कि हिंदू मुस्लिम सिख ईसाई इस गुलशन के फूल यहाँ किसी को सूर समझना होगी भारी भूल. इन्हीं सबों से मिल के बना है अपना हिंदुस्तान, मेरा प्यारा हिंदुस्तान, सबका प्यारा हिंदुस्तान. दोस्तों सबसे पहले मैं जिनको आइडियल मानता हूँ लक्ष्मी नारायण साहब यहाँ मौजूद हैं, मैं इनको बहुत मुबारकबाद देता हूँ. एक ऐसा ऑफिसर हमारे सामने मौजूद है जिसकी मिसाल पूरे हिंदुस्तान में लोग जानते हैं. इस बात को दुनिया में अल्लाह ताला ने मुसलमानों को हिंदुओं को भगवान ने सबको एक ही जगह से भेजा है और सबसे ज्यादा अगर किसी को दिया है तो इंसानों को दिमाग दिया है.
अक्लती है, अक्ले सलीम जिसको कहते हैं वो इंसानों को मिली है। छोटी सी मिसाल मैं तमाम साथियों के सामने रखना चाहता हूँ। एक गिद्ध था दोस्तों, एक गिद्ध था, उसके बच्चे थे, उसके बच्चे बहुत भूखे थे, उसके बच्चे बहुत भूखे थे। और जब वो गिद्ध जो है कुछ खाना लेके आया तो वो उसके बच्चे कहने लगे, मुझे जो है ये जानवरों का खाना नहीं चाहिए, इंसानों का चाहिए, इंसानों का मैं चीज खाऊंगा, इंसानों का खाना खाऊंगा। बड़ा परेशान हो जाता है वो गिद्ध, बहुत परेशान होता है, बोलता है इंसानों का खाना मैं कहाँ से लाऊं, ये तो ऐसी अक्ल कौम है, इतनी बेहतरीन ये लोग इंसान है दुनिया के अंदर, इनको अल्लाह ताला ने भगवान ने एक दिमाग दिया है, एक अक्ल दिया है। तो ये उसके बच्चे बोल रहे हैं कि मैं इंसानों का जो है गोश्त कहाँ से लाऊं। बहुत परेशान हो गए क्योंकि बच्चे बहुत भूखे थे। वो गया कुछ दूर, एक गाय का गोश्त पड़ा हुआ था वो लेके आया, अपने बच्चों को खिलाने लगा। बच्चों ने इनकार कर दिया कि मैं खाना नहीं खाऊंगा। उसने कहा उससे अच्छी गिजा, उससे ताकतवर चीज मैं आपको लाके खिलाता हूँ ताकि आपका जिस्म मजबूत हो जाए। जाने के बाद वहाँ पीक सुअर का गोश्त पड़ा हुआ था, वो लाया इसको खिलाने के लिए। बच्चों ने इनकार कर दिया। उसके बाद वो जो है गिद्ध सोचता है कि अब कैसे मैं खिलाऊं, मेरे बच्चे बहुत भूखे हैं, उनको इंसानों का चीज चाहिए। उसके दिमाग में एक बात सूझती है, वो क्या काम करता है, गाय का गोश्त उठा के एक मंदिर के अंदर डाल देता है और सुअर का गोश्त एक मस्जिद के अंदर डाल देता है। 5 मिनट के अंदर शहर के अंदर एक ऐसे फसाद होते हैं कि इंसानों के जिस्म पड़ रहे थे, जो बखूबात जिनको इंसान था दिमाग था, लेकिन एक चिड़िया एक गिद्ध इस टाइप का आपको इस्तेमाल कर सकता है। मैं तमाम दोस्तों से खासकर मेरे दोस्त यहाँ जो मौजूद है सुभाष भोई साहब, जिनको मैं देख के हमारे गांव के ये शख्स यहाँ मौजूद है और यहाँ बहुत सारे चेहरे मैं मौजूद, मैं तमाम साथियों से हाथ जोड़कर अपील करता हूँ, जो कुछ होना हो गया ऐसे मौके पर हुआ, ऐसे मौके पर हुआ। कहा जाता है हुजूर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने जिसकी ठंडी छांव में इंसानियत जिंदा हुई, ऐसा फसल उसने रेगिस्तान में पैदा किया। तपते हुए रेगिस्तान में एक इंसान पैदा होता है और पूरी दुनिया को शांति और अमन का पैगाम देता है। ऐसे मसलों के दिल लेकर हम अपने नौजवान साथियों से और खासकर जो मुमरा कौसा से मेरी कम्युनिटी से लोग आए हैं, मैं उनको भी कहना चाहता हूँ कि अगर हम कोई जुलूस या जलसा निकालते हैं तो तहजीब के दायरे में होना चाहिए, वर्डिंग का इस्तेमाल होता है। हम अपने बच्चों को समझाना हमें बहुत जरूरी है कि किस चीज में हम जा रहे हैं, किस जुलूस में हम जा रहे हैं, क्या बात हमें करनी चाहिए, क्या अल्फाज हमें निकालना चाहिए, क्या हुजूर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने इस दुनिया के अंदर अमन और शांति का जो पैगाम दिया पूरी दुनिया उनकी सदाई है। तो खासकर मैं डिपार्टमेंट की बहुत इज्जत करता हूँ, काटकर साहब ने जिस मोहब्बत के साथ भी इस इलाके को संभाला, हमारे ताड़े साहब, मैं इनको देखता हूँ कि जहाँ पे लाखों की भीड़ के जुलूस को जिस तरीके से इन्होंने हैंडल किया, मैं तमाम लोगों को मुबारकबाद देता हूँ और हाथ जोड़ के अपील करता हूँ कि आइंदा ऐसी गलती हमसे इंशाल्लाह नहीं होगी। इस गलती में हम भी शामिल थे कहीं ना कहीं, ऐसी गलती बिल्कुल जो है, हम जानवर है, चिड़िया नहीं है, हम एक इंसान है जिसको भगवान अल्लाह ने इतनी ताकत के साथ भेजा है। खुदा भी धन्यवाद। आपल्या ग्रामीण भागातनं दोन आणि सिमली नगरचे दोन, सिमली नगर मधून कोण कोण बोलणार आहेत आणि आपल्याकडनं कोण बोलणार आहे? आपल्या परिसरातील नागरिक, ग्रामस्थ तसंच मुंबऱ्यातील नागरिक इथे आल्याबद्दल त्यांना सर्वांचं धन्यवाद। विषय आहे गायगर गावातील दंगलीचा। कारण काय, आता इथे एक मुलगा आयाजाने बोलला का दोन गुंडामध्ये भांडणाचा हा विपरीत परिणाम असा बोलला गेला, पण इथे त्या दोन मध्ये कधीच भांडण नव्हता, तुम्ही मित्र होता। गावात त्यांनी जवळजवळ 5-6 बिल्डिंगची कामं केली आहेत, त्याला कोणीही गुंड म्हणत नव्हता आणि गाववाले त्याला मित्र म्हणूनच काम देत होते, त्याच्यामुळे इथे भांडणाचं काही संबंध येत नाही। ज्या दिवशी दत्त जयंती होती त्या दिवशी इथे एवढी ट्रॉफिक होती आणि जमाव एवढा होता की एक रस्ता क्रॉसिंगही करू शकत नव्हतो आपण, कारण 3 घंटे इकडे जायचं असेल, मोगरा जायचं असेल तर 3 घंटे लागत होते, त्यामुळे गाड्या आणा पण प्रश्न येत नव्हता। परंतु 4 सुमारा मुंबऱ्यामध्ये मिरवणूक चालू झाली होती ईद या मिलादची, आमची मिरवणूक तिकडे सामील असतात, चांगली गोष्ट आहे, आम्हालाही आमंत्रण असेल तर आम्हीही जातो। परंतु 4 सुमारा 2 ट्रक 25-30 लोक टू व्हीलरवर कौशलच्या दिशेने नागर गावामध्ये घुसतात, मग यांना परमिशन होती का ते जाणून घेऊन घुसत होते।
का दोन गुंडा मध्ये भांडण होतो याला विपरीत काय करतो तुम्ही? दोन गुंडा मध्ये भांडण लावून देता का? आज विष्णू पाटीलनी गावातर्फे कोणीतरी एक कंप्लेंट करायचं असतो तो त्याचं नाव दिला होता, पण तिथे दोन गुंडांना आमचा भाऊ गुंड नाही आहे, तर गुंड म्हणून पेपरलाही हे केलं तर दोन गुंडामध्ये भांडण। मीडियावाल्यांना मी नम्र विनंती करतो, सविस्तर माहिती घ्या, भांडण कोणाचाही नाही। तो बिल्डर चार बिल्डिंगची पाच बिल्डिंगची कामं करतो, तो इथं भांडण करून राहू शकत नाही, एवढाही मीडियानी विचार करावा। व जो प्रयास तुम्ही या रविवारच्या पेपरमध्ये टाकला आहे तो पुढच्या ह्याच्या दुरुस्ती करून शांतता कसं नांदेल हे बघा। आम्ही गावात जमीन विकल्या आहेत नायाचं नाही, पण त्या कोणी गरिबी लग्नासाठी विकले असेल, कोणी काही बिझनेससाठी विकले असेल, आणि ज्याने घेतले त्याने बिझनेससाठी घेतलेली आहे। त्यामुळे पर्याय असा आहे, तुम्ही इथे धंदा करणार आहात तुम्हाला कोणीही आणवणार नाही, धंद्याबद्दल कोणाही कोकणाचा मजबूत नाही आहे। आम्ही एक मुद्दा धंदा करतो, मुद्दा टाका देत असतो, आम्हालाही वाटतो किंवा आम्हाला मुसलमान चांगले आहेत असंही वाटतो, नाही असं नाही, परंतु असा विकणाऱ्या ज्या दिवशी घडला तर त्याला दोन गुणांचं भांडण देऊन हे चुकीचे प्रयास आहे, सुटतो त्याला सजा झाली पाहिजे एवढंच मी बोलतो आणि मी रजा घेतो। सर यहाँ पर एक घर में लोग रहते हैं तो वहां पर भी लफड़े झगड़े एक ही घर में भी होते हैं आपस में, भाई में बहनों में। मुमरा कलवा शील इतना बड़ा इलाका है तो इधर पे छुटपुट घटनाएं नहीं हुई ऐसा नहीं, इसके पहले ये तो कोई घटना नहीं थी, इसके पहले इससे भी बड़ी बड़ी घटनाएं हुई, उसको यहाँ के जो बड़े बड़े लोग थे उन्होंने कंट्रोल किया और कोई केस नहीं बना, कुछ नहीं हुआ, आपस में भाईचारगी से मामले को ख़त्म किया गया। एक मिसाल मैं देता हूँ साहब, इधर ही पे शील पर इससे पहले 8 से 7-8 साल पहले 10 साल पहले एक जगह के मैटर को लेकर झगड़ा हुआ, वहाँ पर मदरसा बना हुआ था, म्यूनसिपाल्टी ने मदरसा तोड़ दिया। अफवाह ये उड़ी कि लोगों ने म्यूनसिपाल्टी के लोगों ने कुरान शरीफ फाड़ फाड़ के फेंक रहे थे। इस तरीके से 2000 का एक मॉब जो है मुमरा म्यूनसिपाल्टी पहुंच गया, बोले म्यूनसिपाल्टी चला डालो, ये करो वो करो। सुभाष भाई भी उस टाइम पे मौजूद थे उधर पे अपना महानगर पालिका में, पब्लिक को कंट्रोल करते करते ये हुआ कि यहाँ के दो लोगों के ऊपर केस बनाए और उनको अंदर डाल दिया, केस नहीं बना था सॉरी, लेकिन उनको लॉकअप में डाल दिया। वो पावसे फैमिली के थे, रात में करीब 1:30 बजे हमारे सैयद भाई इधर मौजूद है, वो वाक्य उनको मालूम है, उनको सच्चाई मालूम पड़ी कि वो गांव वालों की कोई गलती नहीं है। तो 1:30 बजे साहब हम लोग वहाँ पर पुलिस स्टेशन में पहुँचे कि भाई ये दोनों गांव वालों को छोड़ दो, ये सीधे लोग हैं, इनकी इसमें कोई गलती नहीं है। तो सैयद भाई ने सीनियर से बात की, सीनियर साहब ने बोले भाई आपको ACP साहब से बात करना पड़ेगा। ACP साहब से बात की है तो ACP साहब ने बोला भाई साहब आप अपने रिस्क पे इनको छोड़ दो। ये बातचीत होते होते रात में 2:30 बजे, 2:30 बजे से सैयद भाई ने बोले कि भाई मैं मेरे रिस्क पे इनको छोड़ा दूंगा और कल कुछ भी होगा तो मैटर मेरे ऊपर। उनको रात में 2:30 बजे हमने निकाला, सैयद भाई ने मुझको बोला कि इनको अपनी गाड़ी से गांव में ले जाके छोड़ दो, मैं और नस्पुटी मलिक साहब यहाँ मौजूद होंगे। हमने वो दोनों को लेके गांव में आए, यहाँ पे 50-60 लोग वहाँ पे उस टाइम पे मौजूद थे। गांव वालों ने भी इंसानियत का सबूत ये दिया कि रात में 3 बजे उन्होंने होटल खोला और वहाँ पर हम लोगों को चाय पानी ठंडा पिला के फिर वहाँ से रुख्सत किया। साहब दूसरे दिन पुलिस स्टेशन में मीटिंग में जब और लोग आए, गाँव के लोग भी आए, मीटिंग हुई, मीटिंग में ये हुआ कि भाई 15x15 की जगह में मदरसा था। वो दोनों भाई बोलते हैं साहब हमारी डिस्प्यूट जो है 4 एकड़ जगह पे है, अब जो है वो 15x15 का जो मदरसा था वो 15x15 का जगह नहीं, 40x40 की जगह पे बनाओ, वो हमारा डिस्प्यूट उस पे से नहीं। ये वो दोनों गांव वाले जिनकी जगह थी, जिनका केस चल रहा था, साहब उन्होंने ये भाईचारे का सबूत दिया। वहाँ पे गांव वाले पूछते हैं उनके, बोले ओ साहब तुम्हें ऐसा कैसा बोलता, बोले ओ साहब तुम्हें गप बसा, रात्रि 2:30 बजता ये लोग आए होते, तुम्हें नहीं आए होते। तो साहब आपस में मिलजुल के इस तरीके से रहते, ये जो छुटपुट घटनाएं हुई इसमें भी साहब हम लोगों की ये सोच थी कि भाई लोगों को बुलाते, नोटिस देते, कोई केस नहीं बनता, समझा बुझा के छोड़ दिया जाता। आज साहब 2-3 बच्चे अंदर हैं, उनके ऊपर केस बना, आगे भी और लोगों को उठाया जा रहा है। साहब एक राइट्स की जहाँ तक बात आती है तो राइट्स में ये होता है कि भाई दोनों तरफ से हुआ, यहाँ के मस्जिदों के ऊपर पथराव चला, पत्रे टूटे हुए उसके फोटो है बिल्डिंगों के ऊपर, तो किसी मुसलमान ने तो चलाया नहीं। साहब हर जगह पे बदमाश, किसी लाखों की आबादी है, 25-50 बदमाश लड़के रहते हैं, उनको सुधारा जाता है, उनको केस में फिट नहीं किया जाता। साहब उनको अगर सुधारे होते, उनको नोटिस दिए होते, नेक्स्ट टाइम ऐसा होगा तो दूसरे उनको करेंगे। यहाँ तो साहब केस फिट करके उनको अंदर कर दिया गया, अगर ऐसे ही था तो दोनों तरफ से एक एक दो को लेके उनको अगर केस किए होते मामला खत्म हो जाता। साहब आगे इतनी लंबी चौड़ी मीटिंग करने की जरूरत नहीं पड़ती, मैं अपनी ये दो बात बोल के बात खत्म करता हूँ। धन्यवाद। शांतता कमिटीच्या
माध्यम घेऊन 8 दिवसापूर्वी झालेला प्रकाराला शांतता कशी मिळेल हे विचार घेऊन आमचे पोलीस उपायुक्त माननीय श्री ज्यांचं नाव ठाण्यामध्ये गाजतोय तर त्यांच्या नजरेतनं एकही गुन्हेगार सुटत नाही असं लक्ष्मीने नारायण साहेब आज शांतता कमिटीमध्ये ही अशी शांतता राहावी या हेतूने खास करून आलेले आमचे अल्पसंख्यक आयोगाचे अध्यक्ष खान साहेब स्थानिक आमदार सुभाष भोळे साहेब डीसीपी साहेब सर्वांचं नाव आमचे समीम खान आणि एक शांतताचे मिसाल आमचे सय्यद अली भाई साहेब आणि माझ्या सर्व इथला रहिवासी भाई बंधू आणि भगिनींनो शांतता कमिटीची मीटिंग ही एक चांगल्या प्रकारची आपण एक संकल्पना आहे. आज इथे आलेले सर्व जे लोक आहेत यांच्यामध्ये शांततेची भावना असेल इथे आलेल्या लोकांमध्ये कुठले द्वेष नसेल कारण हे मनातलं बोलतात. आपण काही लोकांची भाषण ऐकली कोणाच्या मध्ये जाती धर्माचा विषय आलेला नाही. प्रत्येकाला वाटतंय का ठीक आहे काही लोकांनी वक्तव्य केले का जे धंदा करतात ते धंदा करावा जे आम्ही गावाला आम्हाला ठीक आहे त्यांचे प्रत्येकाचे विचार आहेत. सांगायचं तात्पर्य एकच मी माझ्या गावचा विषय देतो. डावले गावामध्ये आमच्या गावामध्ये मुस्लिम वस्तीमध्ये राहणारा गाव आहे. गावाचं वस्तीत हे डावला गावच मुस्लिमांचा होता पण आमच्या डावल्या गावाचं एक ऐक्य इतकं आहे जेव्हा संगम निघतो तेव्हा संगमचं सर्व आम्ही हिंदू लोक स्वागत करतो. सांगायचं तात्पर्य इतकं आहे कारण गणपतीमध्ये पण आमच्याकडे जागरणाला मुस्लिम बंधू असतात. बंधू शांतता कमिटी नांदावी हे प्रत्येक धर्मामध्ये सांगितलेलं आहे. आपण हा आजचा प्रसंग आला एखाद्या जीप जर दाताच्या खाली आल्यानंतर जीप चावली जातो तर दोष कोणाला द्यायचा तसाच हा समाज आहे. हिंदू असू द्या मुस्लिम असू द्या दोष कोणाला द्यायचं पण आज या समाजामध्ये प्रत्येक समाजामध्ये आपण वेस्टेज माल पकडतो साहेब 3%, 4%, 5% काही काही लोक वेस्टेज आहेत का त्यांना ह्या गोष्टीचा गांभीर्य नसतो का याचा परिणाम काय होईल. प्रत्येक व्यक्तीला वाटतं की माझा गाव माझा शहर हा चांगला आनंदाने राहू द्या. आज आपण बघतो आमच्या आगरी समाजामध्ये भाऊ भावाची भांडणं होतात पण एकोबा असतो कोणी कधी द्वेष करत नाही का याचा काहीतरी वाईट होऊ द्या हेतू कुठलाच नसतो काही तांत्रिक विषयावर असतात पण याच्यानंतर जो मोठा भडका होतो या भडक्याला कारण काही लोक जबाबदार असतात. मी पोलीस स्टेशनला पण अभिनंदन करतो त्यांचे कारण पोलीस हा यंत्रणा असा आहे की जेव्हा आपण झोपलेला असतो तेव्हा त्यांना जाग असतो. आज आपण बघतो काही धोरणं असतात वेगवेगळी असतात पण आमच्या धोरणामुळे सरकारच्या धोरणामुळे ज्याची आपण होतो जात्यामध्ये जो पिसला जातो तो आहे पोलीस वर्ग. कुठलेही 30 पास असू द्या कुठलंही असू द्या त्यांना 24 तास ड्युटी करावा लागतो. आज पोलिसांच्या बद्दल काही लोकांचे द्वेष भावना किंवा द्वेष असू शकतात साहेब 100% कोणी पूर्ण करू शकत नाही. मीही मानतो 100% समाधान होत नाही जेव्हा आमच्यासारख्या काही प्रश्न इथे घेऊन येतो काही बाबा नाही साहेब ठीक आहे ह्याचा याचाही चुकला असेल याचाही चुकला असेल काही अधिकारी आमचा ऐकतात साहेब कायदा जेलमध्ये टाकणं म्हणजे हा काही पर्याय नाहीये. गुन्हेगार वृत्तीचा माणूस असेल त्याला नक्की त्या प्रकारे सजा द्यायला पाहिजे असं मी माझं वैयक्तिक मत सांगतो. मी शांतता कमिटीच्या ह्या सर्व माझ्या जनतेला एक निवेदन करतो. मी आशा करतो की भांडणामध्ये कोणाचाही चांगला झालेला नाहीये कोणाचाही नाही. आज आपण बघतो प्रत्येक जण आम्ही लोक साहेब भांडणं करतो शेवटी जेव्हा विषय येतो तर माणसाला आर्थिक परिस्थिती जेव्हा येतो तेव्हा धंद्याचा विषय येतो तेव्हा सर्व एकत्र राहतो मग असा द्वेष का होतो. भले मुस्लिम समाज असू द्या हिंदू समाज असू द्या काही लोकांना जर कुठल्याही प्रकारचे येत असेल तर त्यांना निश्चित प्रकारे आपल्या पोलीस स्टेशन मधून जाब विचारून योग्य तो शासन करणे जरुरी आहे. आणि परत मी ह्या सर्व जनतेचं अभिनंदन करतो की त्यांनी ह्या पहिल्या इतकी मोठ्या संख्येने इथे उपस्थिती दाखवली आणि उपस्थिती राहू नाही पण त्यांचे मत जे आहेत ते शांततेचे मत इथे प्रकट केले आणि सर्व मान्यवरांना
अभिनंदन करतो साहेब अशाच मीटिंग घ्यायचा जेणेकरून आमच्याकडे चांगला सलोखा हिंदू मुस्लिम भाईचारा राहील. इतकं दोन शब्द बंद करतो. सुभाष भोई साहेब, डी सी पाटील साहब, एसीपी साहब, अमीर साहब और हमारे भाई साहब और आप तमाम लोग, मैं सबसे पहले एक बात कहना चाहूंगा सर, मैं बिलोंग करता हूं उत्तर प्रदेश से, लेकिन सर मैं अपना गांव और अपना देश मैं इसी एरिए को मानता हूं सर. वो टाइगर हो, मुमरा हो, स्थिल फाटा हो, उत्तरशी हो, सर मैं अपना घर अपना देश इसी को मानता हूं. आज तक सर कभी ऐसा नहीं हुआ सर. महाराष्ट्र में सर बहुत सारे राइट्स हुए, लेकिन सर कभी ऐसा मामला सर हमारे इस गांव में नहीं हुआ सर. आज तक जो हुआ उसकी हम निंदा करते हैं और ऐसा कभी ना हो. आज से हम ये कोशिश करें, वो चाहे हमारे डाइगर के लोग हों चाहे मुमरा के लोग हों. सर जो हालात हमारे सामने आए उसमें कंट्रोल करने के लिए जिस तरीके से लक्ष्मी नारायण साहब ने माफी जला दी गई, लोगों को मारा जा रहा है, लेकिन इसमें सच्चाई नहीं थी, ये झूठ था और हमें ऐसी चीजों पर परहेज करना चाहिए. अगर कहीं कोई बात है तो उसके लिए डिपार्टमेंट है, उसके लिए कारकर साहब जैसे ऑफिसर यहाँ रायगढ़ में मौजूद है, हमें आके उनसे बताना चाहिए. हम उम्मीद करते हैं कि हमारे साथ नाइंसाफी नहीं होगी बल्कि इंसाफ होगा, लेकिन अगर हम पुलिस स्टेशन आकर के हमारी शिकायत को दर्ज कराएंगे तो होगा, बल्कि हम कहीं जाकर के डायरेक्टली लफड़ा करेंगे झगड़ा करेंगे तो उससे गंदगी फैलाता एक आदमी है लेकिन शिकार उसके बहुत सारे लोग होते हैं. तो जिसने भी ये चीज किया वो नहीं होना चाहिए और हमें सबसे पहले डिपार्टमेंट मौजूद है उससे आकर के बात करके इन चीजों को पूरा करना चाहिए. सर आपसे हम एक रिक्वेस्ट और करते हैं कि सर यहाँ पे जिस तरीके से मोहल्ला कमेटीज आपने बनाया है, हमारे सीनियर इंचार्ज मिस्टर तारे साहब ने, मैं रिक्वेस्ट करता हूँ सुभाष भोई साहब से और कारकर साहब और ज्ञान सिटी साहब से कि सर इस तरीके से मोहल्ला कमेटीज बनाई जाए, वहाँ पे नगर सेवक भी मौजूद हो और हमारे गांव के तमाम यहाँ के जिम्मेदार मौजूद हों, मुमरा से भी लोग हों, सर इनकी ज्वाइंटली ऐसी कुछ मीटिंग भी कंटिन्यू चलती रहे जिससे कभी हमारे बीच कोई मतभेद ना हो, कभी हम ये सोचने मजबूर ना हो कि हम हिंदू हैं हम मुस्लिम हैं, हिंदू मुस्लिम सिख ईसाई आपस में है भाई भाई. मैं इतना बात कहकर बात को भी खत्म करता हूँ. अगर किसी को कहीं से कोई तकलीफ पहुंची हो तो उनसे मैं क्षमा चाहता हूँ और आगे ऐसी बात ना हो. आज हम ये हमारे बीच बैठे हुए तमाम जो जिम्मेदार मौजूद हैं हम इनसे वादा करें. मैं बात अपनी खत्म करता हूँ उस बात के साथ कि सर बहुत सारे लोगों ने कहा कि केस बनाया गया है, केस दर्ज हुआ है, हम आपसे उम्मीद करते हैं कि सर किसी के साथ कोई अन्याय नहीं. और आज मेरी उम्र 50 साल के ऊपर है तो इस तरह का माहौल यहाँ गाँव वालों के जहन में है भी नहीं. मैं खास करके मैं एकदम फ्रैंक बोलता हूँ कि अच्छी चीज़ अपना आत्मपरीक्षण करना जरूरी है. मैं अपने मुस्लिम भाइयों से अपील करता हूँ कि जब कारोबार करते तो थोड़ा सहना पड़ता है. क्या है आपने कभी देखा, मैं तुम्हारे को 3 एग्जाम्पल देता हूँ. यहाँ पे हमारे उत्तर भारतीय व्यापारी जो है वो 10-10 लाख रुपए सैयद भाई कैश जेब में लेके रिक्शा में आते, कभी किसी गांव वाले ने लूटा क्या? कभी किसी गांव वाले ने दाढ़ी टोपी पे क्रिटिसाइज किया क्या? हमारी माँ बहने बुरके वाली जाति है उनको कभी कुछ बोला क्या? तो ये गांव वालों का मिजाज ही अलग है. हमको समझना चाहिए, हम मुमरा आबाद हुआ हमारे सामने तो हमने कैसा मैनेजमेंट रखा. अब कोई यहाँ पर अपने जो मुस्लिम भाइयों से मैं अपील करूँगा कि सब ये नेतागिरी वगैरह बाद में करो, पहले अपना कारोबार करो. मैं यहाँ पर सबसे पुराना व्यापारी, पुराने लोगों को मालूम है ना जमीनों के धंधे में मैं आया, मैंने ही ज़्यादा व्यापारी लोगों को यहाँ जाड़ा, भरत भाई भी जानते हैं, लेकिन मैंने कभी भी कोई ऐसे किस्म की कम्युनल वायलेंस सुनी नहीं. मैं समझता हूँ कि हमारे जो मुस्लिम भाई से मैं अपील करता हूँ कि कभी कभी छोटी छोटी बातों को नज़रअंदाज करना पड़ता है. और यही बात मैं अपने गाँव वाले भाइयों से भी बोलता हूँ कि साहेब जे गावाची लोक असतात ना आणि बाहेरच्या लोकांचे ते मोठे भाऊ प्रमाणे असतात, तर काहीतरी मोठा भाऊ आहे ना छोट्या भावासाठी कानाडोळा करतो. इथे भांडणं काय आहेत माहीत आहे, उत्तर शिवून आपल्या पोरांच्या गाड्या निघतात बाईक, तर आमच्या लोकांच्या गाड्या आडव्या असतात, ते गाड्या निघायला भेटत नाही म्हणून ते भांडणं होतात.
किरकोळ भांडत आहेत. तर साहेब माझं एकच म्हणणं आहे की एवढं वर्ष मुंबरा वसला, उत्तर शिव वसला, इथं रोजगार आला आमच्या लोकांचा. साहेब तुम्ही गाववाले आमचे मोठे भाऊ आहेत, जरा आमच्यातर्फे काय चुकलं असेल तो थोडा कानाडोळा करा. आमचे लोक पोट भरायला इथे आले आणि काय चुकून आमच्या पोरांतर्फे काय चूक झाली असेल मी त्याच्याबद्दल क्षमा मागतो साहेब. आणि इकडची जी मंडळी आहे बसलेली पोलीस डिपार्टमेंटची, त्यांच्याकडे पण मी माफी मागतो की बिचारे घेणं नाही देणं नाही, हे जळालं ते जळालं, अख्खी रात्र हे पोलीस लोक धडभडत होते आणि इथे काहीच होणार नाही त्याला कारणच आहे. कारण इथे सुभाष भोईर सारखा आणि सय्यद अली सारखा आणि हिरा पाटील सारखा नेता आहे, त्यांच्या मनात पण जातीवाद नाही तर लोकात कसं होईल. मी एवढंच बोलतो, आज 50 वर्षाचा माझा अनुभव आहे, हे थोडेफार कारण आहे. त्याच्यावरती जर गावाले आपण मोठे भाऊ मी बोलतो, त्यांनी जर लक्ष दिलं, गाड्या निघताना 2 मिनिटं उशीर झाला तर कधीही असला प्रकार कोणाच्याही मनात नाही. पदाधिकारी तसेच माझे ग्रामवासीय पदाधिकारी तसेच ग्रामस्थ मंडळ बंधू आणि भगिनी, मला एक विषय छोटासा मांडा असं वाटतो. मी आत्ताच आलो आहे, मी जास्त ऐकलेलं नाही कोणकोण काय बोललं ते. आणि सुभाष भोईर साहेब समोर बसलेले आहेत, मला चांगले ओळखतात, बाबाजी पाटील आहेत. पण मला वाटतं की ना, ह्या आपला हा देश आहे, हा भारत, ह्या भारतामध्ये हिंदू राष्ट्र आहे, याच्यामधून कुणालाही द्वेष केला जात नाही. हिंदू मुसलमानांना वाईट म्हणत नाहीत किंवा मुसलमानांचा द्वेषही करत नाही. तर ह्या इतिहासामध्ये सगळीकडं जातीभेद नाही, सर्व धर्म समभाव ही भावना असते हिंदूंमध्ये. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आमच्या संतांनीच पहिल्यांदा आम्हाला सांगून दिलेलं आहे की खलांची व्यंकटे सांगवता या, सत्कर्मी गती वाढो, भूता परस्परी पडू मैत्री जीवांचे. सगळ्यांना आपले बंधू म्हणा, जीवात्माला पुणे असो, पशु असो, पक्षी असो किंवा जीव जाणीव असो, त्यांना बंधुभावाची भावना असावी, सगळ्यांमध्ये बंधुत्वाचं नातं असावं. आज आपण बघतो आपल्या या परिसरातून नव्हे तर या संपूर्ण रायगड ठाणे संपूर्ण भारतातून आपल्या या सामान्य वर्गातून मोठी होत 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 माझ्या आगरी समाजातून सुद्धा किंवा मुस्लिम समाजातून म्हणा, ज्या दिल्ली तख्तावर लोक पोहोचली, बरोबर, मग हे सगळं का झालं, हे का तिथपर्यंत पोहोचले. आपल्यामध्ये समभावना आहे म्हणून, आपल्यामध्ये समभावना आहे म्हणून ना एखादा मुस्लिम उभा राहिला तरी आम्ही निवडून देतो, एखादा आगरी उभा राहिला तरी आम्ही निवडून देतो. पण त्याच्याबद्दलची जी भावना असते, प्रेम असतं, त्याच्याचमुळे आम्ही तुम्हाला दिल्लीपर्यंत पोहोचवतो ना. मग आमच्यामध्ये असा वाद नाही आहे, मुस्लिम असा वाद अजिबात नाही की हिंदू असा वाद असू नये, मुस्लिम असा वाद असू नये. तर सगळ्यांमध्ये समभावना असावी, सर्व धर्म समभाव ही भावनाने नेहमी ठेवावी, तर जेणेकरून माझं राष्ट्र मोठं होईल. माझं राष्ट्र मोठंच आहे, माझं राष्ट्र मोठंच आहे, कारण माझं महान भारत, माझ्या देशाची अजून उन्नती व्हावी, त्याच्यासाठी आपल्याला एकत्वाने राहिलं पाहिजे, एकजुटीने राहिलं पाहिजे. एकजुटीने जर तुम्ही राहिलात तर आपल्या देशाचा विकास होईल. आपल्या गावापासून, आपल्या राज्यापासून जर आपल्या देशाचा विकास आपल्याला करायचा असेल तर इथं जातीभेद करून चालणार नाही, कधी जातीतत्वावर भांडून चालणार नाही. तर एक निश्चितच संपूर्ण समत्व निर्माण व्हावं, सगळ्यांमध्ये समभावना निर्माण व्हावी, बंधुभावाची भावना निर्माण व्हावी असं मला वाटतं. आणि त्या पद्धतीने जगावं तर जर आमच्या बाया बाबड्या, आपण आज पाहतो स्त्रियांवर अत्याचार होत आहेत, स्त्रिया एकट्या फिरू शकत नाहीत, असे अनेक प्रकार आपण पाहतो, तर स्त्रियांना संरक्षण असावं. आमचे ज्या टायमाला सिटी उन्नती व्हावी सिटीची, असं स्मार्ट सिटीचं आहे आलं, त्यावेळी आम्हाला त्याच्याबद्दल विचारलं तर सिटीमध्ये तुम्हाला काय हवं आहे, तर आम्हाला सिटीमध्ये काहीच नको, सगळंही मिळत आहे, पण सिटीमध्ये स्त्रियांना संरक्षण असावं, स्त्री सुरक्षित असावी, ती एकटी दुकटी फिरताना सुद्धा तिला कुठल्या प्रकारचे दगाफट होता कामा नये. आणि हे संरक्षण देण्याचं काम आमच्या बांधवांनी करावं, मग तो मुस्लिम असो का हिंदू असो, त्याने आमचं रक्षण करावं. आणि आमच्या बायबाबडीना सुद्धा संरक्षण मिळावं. आणि आमच्या जी पण ज्या पण जातीचे लोक असतील त्यांचा प्रत्येकांचा जो काही धंदा असेल, व्यवसाय असेल, कोणी पाणीपुरी करत असेल, कोणी केळी विकत असेल, काही करत असेल, परंतु त्याच्या त्या धंद्यावर कुठल्या प्रकारचे गदळ येऊ नये, त्याचा धंदा व्यवसाय व्यवस्थित हवा, त्याच्या पोटा पाण्याचं व्यवस्थित सुटावं असं मला वाटतं. आणि ते जर होईल तरच देश सुखी होईल. देश सुखी व्हायला हवा असेल तर देशामध्ये संरक्षण हवं पहिल्यांदा, आणि संरक्षण मिळालं तरच देश सुखी होईल. आणि आपल्याला
आम्ही पाहतो मी आज कल्याण फाट्यावरून मी चालत पायाने पहिले जात होतो पायाने जात होतो इथं गाड्या गोड्या काहीच नव्हत्या आज प्रत्येकाच्या रस्त्यामध्ये एवढी ट्रॉफिक होती की आम्हाला पायाने चालणाऱ्या पण चालता येत ना गाडीने चालणाऱ्या पण चालता येत नाही असं चालताना माणसाने संरक्षण असावं गाडीवाल्यांनी संरक्षण द्यावं आणि चालणाऱ्यांनी संरक्षण द्यावं असं मला वाटतं एवढं बोलून मी आज गाँव वालों के साथ मेरा व्यवहार बहुत अच्छा है और कभी ये जात बात हुआ नहीं है कहीं भी फसाद होगा कहीं भी कुछ होगा यहाँ पे गांव वाले मुसलमानों को ना त्रास देते हैं ना कोई दुकान बंद करने को बोलते कुछ नहीं हम कुछ भी रहता कहीं फसाद हम आराम से मिलजुल के रहते हैं गंदा पानी करते रहते हैं मैं पुलिस वालों से एक ही बात करूँगा अगर सर कोई चाहे मुस्लिम हो या हिंदू हो अगर उसके बारे में दो तीन एनसी होती है पुलिस उसके ऊपर तहकीकात करे अगर उसके उसका बैकग्राउंड निकाले क्या अगर वो यहाँ के कुछ राइट्स के बाद ऐसा माइंड बनता है तो उसके बाद तहकीकात उसके बाद इंक्वायरी करे मेरा बोलना यही बस विनंती करते आज आपल्या या ठिकाणी शांततेची कमिटीची मीटिंग बोलावली बोलवण्याचं कारण सर्वांना माहीत असेल बंधू आणि भगिनी इथे बसलेले हिंदू मुस्लिम सर्व माझे एकाच बंधू आहेत आणि बंधूच्या हिशोबात मी वावरत आहे आणि वावरलो ते तुम्हाला मिसाल सांगायचं पहिलं उदाहरण देतो यांच्या एक वर्षापूर्वी दीड वर्षापूर्वी इथे बसलेले माझे सहकारी माझ्यावर कारवाई झाली होती त्या कारवाईसाठी रात्रभर माझे मुस्लिम बांधव माझ्यासाठी थांबले होते मुंबई मामा बरोबर आहे ना तो आता सांगायचं तात्पर्य एवढं आहे की जो मावळ झाला आणि मावळ कशामुळे झाला हा समजणं गरजेचं आहे सर्वसामान्यांना माहित नाही बंधू ज्या दिवशी दत्त जयंती होती त्या दिवशी जुलूस होता आणि जुलूस काढलं तर ठीक आहे जो झाला त्या झालेल्या कारणास्तव एकदा निघालेली लागली ती थांबवली थांबवल्यानंतर तिकडे दत्त मंदिर होता दत्त मंदिरात जाऊ नये अशी काही लोकांची भावना होती ती भावनेला समजून वापस जाणवलं त्याच्यानंतर जाणीवपूर्वक एक 200-300 युवक घेऊन मोठ्या गाड्या घेऊन फोरव्हीलर घेऊन ट्रक घेऊन जर त्या गावात परत तुम्ही जर प्रवेश करता याचा मला प्रत्येक मुस्लिम बांधवांनी हिंदू बांधवांनी मला उत्तर द्यावं का याचं कारण काय कशासाठी जर एकदा तिथे कार्यक्रम चालू असेल तिथे जाण्याची मना आहे तिथे कार्यक्रम चालत असताना आणि जाणीवपूर्वक जातो तोही तिथेही संशय संपतो चला जाऊ दे आम्ही सेन्स करून घेतलो त्याच्यानंतर ही संध्याकाळी शांतता कमिटीची मीटिंग जिथे आपले एसी साहेब येणार होते डीसी साहेब येणार होते सिनियर साहेब येणार होते आणि आम्ही सर्व वारकरी मंडळ तिथे मंदिरात बसलेलो असताना सगळे शांत ह्याच पद्धतीने अशी कमिटी चालू असताना बोलत असताना मग काही वेळ माझं म्हणणं एवढंच आहे की जे अशी लोक हिंदू समाजामध्ये असतील मुस्लिम समाजात असतील आम्हाला समाजाचं घेणं देणं नाही कोण हिंदू आहे कोण मुसलमान आहे कोण शिख आहे ईसाई आम्ही सर्वांना समान मानतो माझे जेवढे हिंदू आहे धर्माचे आहेत तेवढे मुस्लिम आहेत तेवढे ख्रिश्चन आहेत तेवढे बौद्ध आहेत पण मला एवढं सांगा की तुमच्या समाजाला आव्हान करतो आपल्या डॉक्टर साहेबांच्या अगोदर जे बोलले की मी माझ्या मुस्लिम समाजाला आव्हान करतो मी तेच सांगतो की आव्हान याच्यासाठी आहे की जे काही एकाच माणूस तुमच्या अमर्या कौशामध्ये जाऊन सांगतो की तिकडे मदत केलेले आहेत फोन केलेले आहेत आणि तिकडे मस्जिदी झालेले आहेत याचा कोणत्याही समाजाला राग येईल साहेब विनंती एवढीच आहे रिक्वेस्ट एवढीच आहे तर जे असे करतात सुद्धा म्हणजे सुद्धा तुम्हाला सुद्धा होतो लास्ट मी बोलतो सुद्धा याच्यासाठी आहे की जे असे देशद्रोहाचे किंवा समाजात दुपारी निर्माण करण्याचे आणि तांडव नादवण्याचे जे कार्यकर्ते असतील त्यांच्यावर कारवाई आता काही बंधनाचे बोलले की त्यांच्यावर कारवाई व्हायला नको ठीक आहे अचानक एखादी घटना इथे घडते आणि होऊन जातो त्याच्याबद्दल आम्ही सुद्धा काढू शकतो पण एखादा मी इथे मला समजदारी देऊन मी रस्त्यावर परत तेच कृत्य करत असेल तर मी तुमच्या शिक्षेला पात्र आहे की नाही हे मला विचारायचंय जर तो तरुण आम्ही शांतता कमिटीची मीटिंग बसले असताना तो तरुण 25-50 मारे घेऊन हत्यारे घेऊन दायगड गावामध्ये प्रवेश करतो तर त्यावेळेस किती मला संत संशिद्ध मानला गाववाले असतील कोणी तुमचा बांधव असेल एखादा समजा समजा आम्ही मुंबईमध्ये आमच्या हत्यारे घेऊन 2,50,000 आलो चालेल काय असं तुमच्या गावात येऊन या गोष्टी प्रत्येकाने समजावे आणि ते समजायला माझी विनंती आहे की असे जे दुःखसूत्र करणार आहेत जे काय असे काय तुमच्या समाजाला असतात त्यांना कुठं तुमच्या समाजाच्या माध्यमातून त्यांना शांतता करा आमचा समाज आजपर्यंत याच्या अगोदरही शांती घेतलेली आहे
शांति तो घेना है आज पर एखाद विषय दाखवा आमच्या समाजाने कुठे थोड़े फार गालबोट लागले सारखे केले कारण का इथे एवढे व्यापारी कक्षा मध्य कोणत्याही प्रकारची अशी गलत घटना घडली नाही एवढी विनंती असणार माझी की ज्या काही गोष्टी आहेत ती शांतचित्त व्हाव्या एवढे बोलून दोन शब्द म्हणतोय जय हिंद जय महाराज. आता माननीय जॉईंट साहेबांना विनंती करतो पाटणकर साहेब डीसीपी सचिन पाटिल हमारे इस परिसर के आमदार सुभाष भाई और दाइस पे बैठे हुए सभी सम्माननीय वैश्विक उपस्थित सभी भाइयों और बहनों आपके मुमरा कोसा शील और टाइगर एरिया में फिल वक्त तो मैं एक अजनबी हूँ मगर पहले मेरा परिचय कराता हूँ कि महाराज शासन ने मुझे माइनॉरिटी कमीशन का चेयरमैन बनाया है कैबिनेट मंत्री का दर्जा है और मुझे जुडिशियल पावर दिए गए हैं 6 समाज किए सेफ्टी और सिक्योरिटी के लिए पूरी तरह से मैं सक्षम रहता हूँ और उसका अधिकार मुझे दिया गया है जिसमें मुस्लिम है सिख है ईसाई है पारसी है बौद्धिस्ट है जैन है. अभी इस सारी गुफ्तगू में सुन रहा हूँ सबसे पहले मैं आमदार साहब को भी मुबारकबाद देता हूँ कि ऐसे जाबाज लोगों की भी समाज को ज़रूरत है कि ऐसे मोमेंट समाज में खड़े होते हैं तो ये सीना तान के उसको कंट्रोल करने के लिए मैदान में आ जाते हैं. दूसरी बात ये हमारे बहुत ही अजीज है लक्ष्मी नारायण जी और ये तो इतने मशहूर है कि शायद शैतान भी इनके नाम से कांप जाता है. किसी भी हमारे सचिन पाटिल है हमारे काटकर साहब है हमारे ताइड़े साहब है ये सारे अधिकारी यहाँ पर बड़े अच्छे काम कर रहे हैं और पूरी सारी वारदात को सुनकर मुझे ऐसा महसूस हो रहा है कि काजी शहर सदाकत पे नहीं भूल पे है और बात कुछ भी ना सही बहस मगर तूल पे है. एक थोड़ा बहुत ऐसी वाद विवाद हुआ है हालांकि वो होना नहीं चाहिए और मैं तो इस सोच का आदमी हूँ कि भाई अब ये बीच से हिंदू मुस्लिम की दीवारों को भी खत्म करो. मेरा दावा है जहाँ तक कि मेरा अभ्यास है कि सबसे पहले इस धरती पर मानव यानी इंसान आया है उसके बाद में धर्म आया है और धर्म जो बाद में आए वो इंसानों को कंट्रोल करने के लिए आए. इंसानों के अंदर भाईचारगी मानवता का दर्द पैदा करने के लिए आए अमन चैन सुकून पैदा करने के लिए आए. मगर दुख की बात है कि इस मुल्क में धर्म के नाम पर ही ये सारी बातें पेश आती है बड़ी शर्मनाक बात. मैं तो हमेशा ये कहता हूं कि आजकल हिंदुस्तान में जबकि दुनिया तो चांद पे जा रही है हमको इसमें ऊपर वालों की भी साजिश है. ये अमेरिका ये सबसे बड़ा चौधरी है ये कभी किसी को एक होने देगा नहीं क्योंकि उसकी चौधराहट कैसे चलेगी. तो ये धर्म के मजहब के नाम पे हमारी कमजोरी को देखकर इन्होंने हमको इस नाम पे बांटा है वरना आजादी से पहले तो हमने सारे मजहब को बालाए ताक रखे हम सब हिंदुस्तानी हैं मैदान में उतर कर देश को आजादी दिलाई. आज हालत ऐसी होगी कि मैं कहता कि कौन सा मजहब है माफ करना चाहे वो किसी को भी बुरा लगे मैं माफी चाहता हूं कि खून आलूद फजाओं में असर लगता है ऐसा लगता है कि फजाओं में खून टपक रहा है. सहमा सहमा सा हर एक बशर लगता है और अब खौफ अब नामे कयामत ही पे मौकूफ नहीं अरे अब तो त्यौहार भी आते हैं तो दिल लगता है. ये कौन से त्यौहार है
मजहब के त्योहारों में पुलिस डिपार्टमेंट को दखल देना पड़े, पीस कमेटी की मीटिंग बुलानी पड़े, तो मेरे दोस्तों धर्म तो मैं ये कहता हूँ कि कोई मजहब नहीं कहता है कि इंसाफ पर सितम डाओ। उठाओ देख लो गीता को और कुरान को देखो, ए हिंदुओं, ए मुसलमानों, तुम अपनी शान को देखो। कहा गीता में ये लिखा है कि इंसान को मारो, और कहा कुरान में लिखा है धर्म के ठेकेदारों? नहीं लिखा है तो किस लिए तुम खून करते हो और मजहब के नाम पे उल्टा हर एक मजमून करते हो? ये धरती माँ है, इसकी इज्जत क्यों नहीं करते, और सितम छाती पे करके इसकी नादानों नहीं डरते? ये माँ आगोश में, ये माँ आगोश में जिसकी हर एक इंसान पलता है, और तुम्हारे कारनामों से कलेजा इसका जलता है। इसे माँ कह के तुम जज्बात में ये भूल जाते हो, और ये क्या तू कह के माँ को खून बेटों का पिलाते हो? सुनो ऐ राम के भक्तों, हमेशा राम कहते थे, मनुष्य जाति से करना प्रेम, घनश्याम कहते थे, जनाबे हजरत ईसा, महात्मा बुद्ध, गुरु नानक मौजिद हस्तियां थी, इनकी हस्ती में किसे है शक, ये मजहब लेके आए थे बुराई के मिटाने को, और सबक इंसानियत का दे गए सारे जमाने को। मोहम्मद मुस्तफा का भी यही ऐलान था, सुन लो, ये मजहब फूल है, कांटों में खिलता है, इसे चुन लो, जहां कांटे बिछे हो तुम ना गुजरो ऐसी राहों से, अरे ताकत के मतवालो डरो बेकस की आहों से, और घमंड किस चीज पे करते हो जब दुनिया इस पानी है, और जियो इंसान बनकर चार दिन की जिंदगानी, जियो इंसान बनकर चार दिन की जिंदगानी है। दुख होता है मेरे दोस्तों कि इस देश के अंदर, ये मैं कहता हूं, इसलिए मैंने भाइयों और बहनों का ना सलाम ना जहीन, हाँ, क्योंकि वो एक बचपन में एक फिल्म निकली थी, उसमें कहा था तू हिंदू बनेगा ना मुसलमान बनेगा, इंसान की औलाद है इंसान बनेगा, मानवता सबसे बड़ा धर्म है, और अगर मजहब को उसमें ला रहे हो तो मजहब आदमी को सत्य मार्ग बताता है, अमन सिखाता है, चैन सिखाता है, भाईचारगी सिखाता है, एकात्मता सिखाता है, और फिर अगर छे, मैं हमेशा एक बात कहता हूं कि दुनिया में जो कुछ भी मुसीबतें आ रही है, ये इसलिए नहीं आ रही है कि दुनिया में पापी लोग और क्रिमिनल ज्यादा हो गए, दुनिया में ये जो कुछ भी मुसीबतें आ रही है इसलिए आ रही है, अच्छे और शरीफ इंसानों ने अपना मुंह बंद कर लिया है, ये खामोश रहते, वरना मैं ये कहूंगा एक गंदी मछली पूरे तालाब को तो खराब कर सकती है, मगर एक गंदा इंसान पूरे समाज को बिगाड़ नहीं सकता जब तक के समाज की माइंड टेंडेंसी और उसकी सोच बिगड़ी भी ना हो। इसलिए अगर ऐसी डिस्प्यूट होती है उसको आपस में मिटा लो। आज मैं आपको कह रहा हूं नूर भाई, दो वाक्यात मेरे मतदार संघ के सुनाता हूं। एक था गर्दालू आदमी, वो था मुस्लिम, दुख की बात है, ये भी मुस्लिम के नाम पे बदनुमा धाग और धब्बा है, अगर मुस्लिम है तो वो शराबी हो नहीं सकता, अगर मुस्लिम है वो झूठा हो नहीं सकता, अगर वो मुस्लिम है तो किसी के धर्म के बारे में गंदी सोच रख नहीं सकता, अगर वो मुस्लिम है तो किसी भी इंसान को अपना गैर नहीं समझ सकता, अपना भाई समझता, क्योंकि मोहम्मद मुस्तफा ने यही तालीम दी है, उन्होंने कहा कि तमाम मानव जाति एक अल्लाह की औलाद है, और एक कह दिया मुसलमानों ये तुम्हारा जो काबा है बैतुल्लाह, अगर इसको किसी ने ढा दिया तो अल्लाह को दुख नहीं होता, मगर किसी मानव जाति का दिल दुख जाए तो उसको बहुत दुख होता, ये समझ दिया है तो बड़े दुख की बात है कि समाज में ऐसे गंदे नासूरों की हिमायत भी नहीं करना चाहिए, और किसी की बेजा मुखालफत भी करना नहीं चाहिए, हमेशा जो जज्बात में नहीं आना चाहिए। ये हमारे देश की एक परंपरा हो गई कि कुछ गली में कुछ लोग भाग रहे थे, क्योंकि क्यों भाग रहे थे, क्योंकि वो करीम भाई का कान कौवे ने लेके भाग गया, अब सभी भाग रहे पीछे,
चलो चलो चलो, तो एक अकलमंद का भागने का, तो कह रहे तुमको पता नहीं करीम भाई का कान कौवे ने लेकर भाग गया, तो कहे बेवकूफों पहले उसका कान तो देखो है कि नहीं है, कि सच्चे ही लेके भागा, जब देखे तो दोनों कान मौजूद, बस भागे जा रहे हैं। तो ये सारी ये सोच को भी बदलना होगा, हमें अपने मुल्क को अगर महासत्ता बनाना है, ये मुल्क सबका है, हिंदुस्तान को अपने खून और पसीने से छींच कर एक दुनिया की बड़ी महासत्ता बनाना है, तो ऐसे बनेंगे, भेदभाव के साथ बनेंगी, आपस में तोड़ के साथ बनेंगी, आपस में बिगाड़ के साथ बनेंगी। मैं तो ये कहता हूं कि सबसे बड़ा मजहब तो इंसानियत है, गम के हर मोड़ पर संगीन सी चट्टान बने, अपनी हस्ती का हर एक शख्स निगहबान बने, चाहे फिर बाद में हिंदू या मुसलमान बने, पहले इंसान को लाजिम है कि इंसान बने, पहले इंसान को लाजिम है कि इंसान बने। मैं ये कहता हूं कि जो इंसानियत का बेजा खून बहाते हैं, चाहे वो अबू बकर बगदादी के रूप में हो, चाहे वो दाइश के रूप में हो, वो चाहे ISI के रूप में हो, अगर वो किसी के भी रूप में है, आज मैं खुदा की कसम खा के कहता हूं वो इंसान की औलाद नहीं है, वो हैवान की औलाद, चाहे वो किसी भी रूप में आते हो। मासूम बच्चों का खून बहा रहे हो जालिमों, ये हो नहीं सकता। इस्लाम के माने ही अमन के है, सलामती के है। मैं आपसे भी ये कहूंगा कि भाइयों, इस्लाम बहुत ही अच्छा धर्म है, उसने दुनिया में अमन सिखाया है, भाईचारगी सिखाई है, और ये तालीम दी है कि जोश से जोश जगाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो। इस्लाम के नाम पे अगर कोई ऐसे उल्टे काम करता है वो सब हो सकता है, मुसलमान नहीं हो सकता। मैं ये कह रहा हूं, आपसे भी मैं कहूंगा, आप सब हम भाई भाई हैं, आप बड़े भाई हैं, हम छोटे भाई हैं, और कभी कभी क्या है कि भाई जोश में नहीं आना चाहिए, जरूरत नहीं इसकी, बताओ इससे नतीजा क्या निकलता है। और ये मफाद परस्त लोग जो होते हैं ये आपस में झगड़े कराते हैं, सुकून मिटाने के नक्शे बनाए जाते हैं, फसाद होते नहीं है, कराए जाते हैं। तो मुक्ताई नगर में वरंगाव हमारी कॉन्स्टिट्यूशन साहब अच्छी तरह जानते हो, वरंगाव वहां पर एक मंदिर को एक गर्दालू ने तोड़ दिया। अब वो था गर्दालू मुसलमान। फौरी तौर पे मैंने नाथा भाव को फोन किया कि हंगामा खड़ा होने से पहले पहुंच जाओ। हम स्पॉट पे पहुंचे, पहुंचने के बाद एक नाथ खड़से ने आओ देखा ना तो पहले कारागिरों को बुलाया, मिस्त्रियों को, और कहा मंदिर फौरी तौर पे खड़ा करो। मंदिर बांध दिया गया। उसके बाद में कहा भाई अब ये गर्दालू का कौन से समाज से ताल्लुक जोड़ेंगे आप? ये ना किसी समाज का है, ये जानवर की औलाद है जिसने इस तरह की हरकत की है, इसलिए हम सब तो एक ही है कि बैठे आज ये पीस कमेटी में, ये लोग इनके चेहरे बता रहे हैं कि ये सारे अमन के पुजारी हैं, ये शांतता चाहते हैं, ये भाईचारगी चाहते हैं। आज मैं आपके सामने कहता हूं क्योंकि मैंने ये बात बहुत खास लोगों में कही है, वरना क्या होता है कि मेरे को भी जज्बाती लोग कोई फतवाना दे दे। एक मेरी आदत है कि सुबह में मैं इन द मॉर्निंग मेरे गांव में रहता हूं तो 5 बजे मैं मस्जिद में जाता हूं। एक घटना, एक दिन मैं मस्जिद में जा रहा था, मेरी मुलाकात सिर्फ बांगी साहब से होती है। मैं क्या देखता हूं मस्जिद में, जैसी गया तो वहां सुअर पड़ा हुआ है। मरे वाह, बांगी साहब को कहा कि बांगी साहब तुम्हारे मेरे अल्लाह के बीच में राज रखना ये। क्यों? कि अंधेरी रात में किसने आज शैतान के हैवान की औलाद ने फेंक के गया। अब ये सारे भाई तो बिल्कुल रात दिन उठ रहे बैठ रहे, हम इनके साथ व्यवहार कर रहे और मिनटों के अंदर दूर हो जा रहे। क्यों हो जा रहे? उसका कारण ईगो है और जिद है। ये जिद थोड़ी देर की खत्म हो जाए तो अमन ही अमन होता है। जिदों ने तर के ताल्लुक तो कर लिया लेकिन सुकू उसे भी नहीं, बेकरार मैं भी हूं, और जुबान कहती है सारा कसूर उसका था मगर जमीर कहता है कुछ जिम्मेदार मैं भी हूं। अगर ये सोच हो जाए तो फिर ये शैतान लोग समाज में सीना तान के नहीं चल सकते। मैंने कहा बागी साहब उठाओ,
ये बहुत बड़ा मसला है, क्योंकि डायरेक्ट शुगर फेंका होगा किसी ने, नाम सीधा बने कि हिंदू भाइयों ने फेंके। इसलिए अपनी ये नेकी कर लो, हमने रातों रात उसको साफ किया, मस्जिद धो दी, सुबह में नमाजी शान से नमाज पढ़े, अल्लाह के हमारे दरमियान बात रही और बड़े बड़े अनर्थ और फसाद टल गए। तो मेरे दोस्तों ऐसी सोच बनाओ, सबसे ज्यादा हमारे पास इज्जत हमारे मुल्क की होना चाहिए, ये हमारे मुल्क की ही परंपरा है, वरना दुनिया में यूरोप में तो कहीं नहीं मिलेगा। और जितने भी इस्लामी ममालिक है वहां भी आपको इतनी आजादी नहीं है। ये तो भारत का हिंदुस्तान की शान है कि सुबह सुबह गिरजा के घंटे सुनाई देते हैं, नाकुस की सदाएं सुनाई देती है, मंदिर से भजन कीर्तन की आवाज आती है और मस्जिद से सुबह में अजान की सदाएं सुनाई देती है। और ये कहती है कि अनेक जाति है मगर एक रास्ते है, अनेक भाषाएं हैं मगर एक रास्ते है। और जहां धार्मिक धार्मिकता के साथ अगर हम रहेंगे, मेरा दावा है हिंदू भी पक्के धार्मिक बन गए, मुस्लिम भी पक्के धार्मिक बन गए, तो कसम खुदा की कभी दुनिया में फसाद हो नहीं सकता। ये तो मजहब के नाम पे उल्टे काम कर रहे हैं हम, वरना हम मजहब के लायक नहीं हैं। अगर जिस दिन मजहब परस्त बन जाएंगे तो फिर मजहब अमन सिखाता है, भाईचारगी सिखाता है, क्षमा सिखाता है, माफी सिखाता है। और इस्लाम तो ये कहता है कि बड़ी ही बुजदिली की रस्म है नुकसान कर देना, और बहादुर है तो दुश्मन पर भी एहसान कर देना। वहां भी दुश्मनों को सुलह का पैगाम देते हैं, जहां वाजिब है हम पर जंग का ऐलान कर देना। तो मैं तो अल्लाह से परमेश्वर से ये दुआ करता हूँ कि मुमरा कौसा शीर डायगर ये एरिया इसी तरह अमन सलामती का, शांतता का, एकात्मता का एक मरकज बना रहे, और इसमें कोई भी ऐसी छुटपुट होती है दोनों समाज मिलके उन जालिमों को ऐसा जन्नादेदार थप्पड़ मारो कि आइंदा कोई जुरत कर ना सके। क्योंकि मेरे दोस्तों ये अच्छे लोगों के काम ही नहीं है, शरीफ लोगों को जरूरत भी नहीं है, ये तो कोई ऐसी इनमेंट रहती है जिनकी सोच गंदी होती है, वो ऐसे कदम बढ़ाते हैं। आओ आज अहद करेंगे, हम सब भारत माता के सपूत है, हम सारे इस मुल्क के अंदर जहाँ हिंदुस्तान का नाम आया तो हम सब भाई भाई है, भाईचारगे के साथ रहेंगे, एकात्मता को कायम करेंगे और ऐसी नौबत आने नहीं देंगे जिससे कि हम पर और हमारे इस इलाकों पे कलंक लगे। परमेश्वर से अल्लाह से दुआ करता हूँ कि यहाँ अमन की, चैन की, भाईचारगे की, एकात्मता की गंगा बहाते रहे और हम सबके दिलों में से जो भी खराबियां निकाल कर हम सबके दिलों को एक आईना बना दे, और उस आईने के अंदर हम अमन चैन और एकात्मता को कायम करते रहे और जोत से जोत जगाते रहे, प्रेम की गंगा बहाते रहे। इतना कह के मैं अपनी भाषण को खत्म करता हूँ। जय हिंद। आए हुए तमाम भाइयों का शुक्रिया अदा करते हैं कि उन्होंने यहाँ पर पीस कमेटी की मीटिंग में अपनी बात रखने के लिए पुलिस डिपार्टमेंट की तरफ से जो मौका मिला है, और शील डाइवर के अतराफ में जो हमारे भाई रहते हैं उन्होंने अपने दिल को उदार करके हमें वेलकम किया है, इसके लिए हम शुक्रिया अदा करते हैं। शांताराम सीताराम भोईर साहब मौजूद हैं, हम उनके मुबारक हाथों से अमीर साहब की खिदमत में ये कौसा के अवाम का गुल्हाए अकीदत जो है वो लेकर आए हैं, मोहब्बत का ये पैगाम है हम लेकर आए हैं। हम चाहते हैं कि जुल्म ना हो, ना इंसाफी ना हो, कोई बेगुनाह को सजा ना दी जाए। अमीर साहब इसके लिए आवाज उठाएं, हम इस मोहब्बत के पैगाम के साथ उनके पास आए हैं। हमारे भाई जो ये चाहते हैं कि जिसने कसूर किया है उस कसूरवार को सजा दी जाए और उसे जो है वो सजा दी जाए, उसके अलावा बाकी कोई बेगुनाह जो है वो इनके हाथों से सजा ना पाए। हम बहुत बहुत शुक्रिया अदा करते हैं अमीर साहब का। उसके बाद जॉइंट सीपी साहब की खिदमत में अमीर साहब के मुबारक हाथों से, जैसा कि आप जानते हैं जॉइंट सीपी लक्ष्मी नारायण साहब ने खास तौर पर यह बात कही है कि मैं अपनी तरफ से इस मसले को खत्म कर दूंगा और किसी को भी जो है बिना वजह बेगुनाही में जो है वो सजा नहीं मिलेगी, और सिर्फ एक आदमी की गलती की सजा तमाम लोगों पर नहीं थोपी जाएगी, एक आदमी की गलती की वजह से लोगों के दिलों में नफरत नहीं पैदा होने दी जाएगी। हम उनका शुक्रिया अदा करते हैं, अमीर साहब के मुबारक हाथों से हम उनका इस्तकबाल करते हैं।
अब उसके बाद में अमीर साहब से दरखास्त करता हूं कि सुभाष गोयल साहब, हम उनके सुभाष गोयल साहब को इसलिए सत्कार कर रहे हैं कि उन्होंने इस इलाके में रहते हुए आवाम को जो है वो अपने काबू में रखा, उनको समझाया और यहाँ के हिंदुस्तान का माहौल खराब नहीं होने दिया। हम इनका शुक्रिया अदा करते हैं कौसा मुमरा पीस एजुकेशन एंड वेलफेयर सोसाइटी की जानिब से। सुभाष गोयल साहब ने बहुत जिम्मेदारी के साथ अपना अपना काम किया, गुलबर्गा जाना उनका जरूरी था लेकिन उसे कैंसिल करते हुए वो यहाँ पर आए। हम उनकी खिदमत में ये शुक्रिया का खत भी जो है पेश कर रहे हैं और उम्मीद करते हैं कि वो आइंदा भी इसी तरह कौसा मुमरा शील टाइगर के लोगों के दिलों को जोड़ते रहेंगे और अपनी तरफ से ये कोशिश करते रहेंगे कि नफरत का माहौल कभी पैदा ना होने पाए। हम बहुत बहुत शुक्रगुजार हैं। उसके बाद मैं एडिशनल सीपी श्री पाटनकर साहब की खिदमत में नूरुद्दीन नायक साहब के मुबारक हाथों से ये गुलाल अकीदत पेश करना चाहता हूं। एडिशनल सीपी ने भी यही बात कही है कि हम उन बच्चों को जो बिला वजह अगर हमारे दरख्त में आ गए हैं तो हम उन्हें उन पर कोई सुन नहीं होने देंगे। एक आदमी की गलती की सजा तमाम लोगों को नहीं दी जाएगी और जो गुनहगार है उसे बख्शा नहीं जाएगा। अब उसके बाद इकबाल काजी साहब के हाथों से डीसीपी हमारे प्यारे बहुत ही खूबसूरत हैंडसम श्री सचिन पाटिल साहब के खिदमत में बोला, मेरे पास जो लिस्ट है वो आपका कार्यक्रम था, ये हमारा कार्यक्रम है और हम चाहते हैं कि हम अपने दिलों की मोहब्बत आपकी खिदमत में पेश करें। इकबाल काजी साहब के हाथों से डीसीपी श्री सचिन पाटिल साहब को उन्होंने कहा है कि हम यहाँ पर नफरत का माहौल नहीं पैदा होने देंगे, अगर मस्जिद या कहीं भी अगर कोई बुरा माहौल होता है हम आपको रोकेंगे और हम जो है वो एक आदमी की सजा तमाम लोगों को नहीं देंगे। सैयद अली अशरफ साहब के खिदमत में शांताराम भोई साहब के मुबारक हाथों से, ये बरसों का लाड़ है, ये बरसों का प्यार है जो गुलाए अकीदत की सूरत में हम शेयर कर रहे हैं। हम शील टाइगर के हमारे भाइयों के शुक्रगुजार हैं कि उन्होंने अफवाहों पर ध्यान नहीं दिया। हम कौसा मुमरा के आवाम के शुक्रगुजार हैं कि जिन्होंने तारे साहब जैसे ऑफिसर की खिदमत को कबूल करते हुए वाकई में वो सलाम के लायक है कि टाइगर हमारे उस वक्त में जबकि टाइगर कंट्रोल में नहीं आ रहा था, डॉक्टर साहब बिल्कुल अकेले रह गए थे, चीजें उनके काबू में नहीं आ रही थी, ऐसे वक्त में डामर तारे साहब ने जो है बहुत बड़ा रोल प्ले किया है। हम चाहते हैं कि श्री तारे साहब की खिदमत में नूरुद्दीन नायक साहब फूलों का गुलदस्ता पेश करें। ये तारे साहब हैं जिन्होंने मुमरा कौसा से जबरदस्ती लोगों को जो भड़काया गया था उनको रोके रखा। हम सलाम करते हैं इस फौजी अफसर को कि इस शानदार काम को इन्होंने किया और रोका और लोगों को समझाया और ये कहा है कि जिनका नाम गलत आया है हम उनके नाम को आगे नहीं बढ़ाएंगे। डॉक्टर साहब की तरफ से हुआ भी है, अगर कोई जो बात नजर में नहीं आ पाई है तो हम आइंदा उसका ख्याल रखेंगे और उसके बारे में जो है बात की जाएगी। अब बात आती है डॉक्टर साहब की, बिल्कुल जबरदस्त है, चीजें उनके कंट्रोल में नहीं आ रही थी और कुछ नौजवान बहकाए गए थे और गलती से वहां पर पहुंच गए थे, उन्होंने गलती से वहां पर पकड़ा है। हम डॉक्टर साहब की हिम्मत में यूसुफ भाई अमीर साहब के मुबारक हाथों से, यूसुफ भाई आपके मुबारक हाथों से जो है वो फूलों का गुलदस्ता जो है वो पेश कर रहे हैं। मैं खास तौर पर शील टाइगर की आवाम का शुक्रगुजार हूँ कि उन्होंने अपने दिल को हिंदुस्तान की तरफ। विक्रम पाटिल साहब, विक्रम पाटिल साहब हमारे एसीपी विक्रम पाटिल साहब मौजूद है, माफी चाहता हूँ एक ऑफिसर को नजरअंदाज करना जो दिन रात यहाँ पर रहता है, खामोशी से अपना काम करता रहता है और इसके लिए हम उनको सलाम करते हैं। वाकई ये खामोश मिजाज अफसर है और तूफानी काम करता रहता है। मैं सभी के साथ कहता हूँ अपने हाथों से उनकी खिदमत में कटकर साहब वेरी गुड। हम उम्मीद करते हैं कि माननीय चेयरमैन इस मामले में देंगे और कोशिश करेंगे कि ये मामला जो है काबू में आ जाए। ले लीजिए बुके, ले लीजिए, ले लीजिए, ले लीजिए। थैंक यू, थैंक यू, थैंक यू वेरी मच। मैं सभी भाई चाहता हूँ कि पंडरीनाथ पाटिल साहब के सत्कार के लिए अमीर साहब के मुबारक हाथों से उनका जो है वो सत्कार किया। पंडरीनाथ पंडरीनाथ पाटिल साहब इधर आ गए ये फूलों की जरिए हम अपनी मोहब्बत एक्सचेंज कर रहे हैं और ये तैयारी में है कि ये मामला यहीं खत्म हो जाए और इसके बाद आइंदा कभी ऐसी नौबत ना आए कि हमें इस सिलसिले में बात करनी पड़े। हम चाहते हैं कि हमारे आपस के मामला को हम दिल में रखें और उम्मीद करते हैं, हम उम्मीद करते हैं कि हम एक दूसरे से मिलकर रहेंगे। बाबा जी पार्टी का सत्कार यूसुफ भाई से किया जाएगा। आपसे
ये बाबूजी पाटिल एडिशनल सीपी साहब, डीसीपी साहब और डाइस पे बैठे और सभी मुख्य अतिथि और सभी भाइयों से मैं जरा जाने की इजाजत चाहता हूँ। आपकी ये सारी खुशियों को देखकर जो आपके चेहरों से चमक रही है, दिल तो नहीं कहता मगर चूंकि मेरे यहाँ भी छोटी सी अदालत चलती है और वहाँ हेरिंग के लिए लोग आके बैठे हुए हैं, इसलिए मैं आपसे क्षमा चाहता हूँ। जाते जाते इतना ही कहूँगा कि वाकई आमदार साहब ने भी बड़ा कमाल किया है इसमें। आप सब मिलके एक ऐसी माइंड टेंडेंसी बनाओ, ऐ काश मेरे देश में ऐसी हवा चले, मंदिर जले तो दुख मुसलमान को भी हो और पामाल होने पाए ना मस्जिद की आबरू, ये फिक्र मंदिरों के निगेबान को भी हो। क्या कहना है? अब इसके बाद हमारे एडिशनल सीपी साहब जो है ज्वाइंट सीपी साहब अपनी बात रखेंगे और ये बहुत बहुत मुबारकबाद के मुस्तहिक हैं कि ज्वाइंट सीपी साहब ने इस चीज को पूरी तरह अपने नियंत्रण में रखा है। और जैसा कि मुमरा के सुभाष भोई साहब बात कर रहे हैं, हिंदू मुस्लिम आणि इंसान म्हणून वागला पाहिजे, त्याचं ज्वलंत या ठिकाणी उदाहरण दिले ते आपले माननीय डीसीपी खान साहेब, आदरणीय डीसीपी साहेब, माननीय डीसीपी सैयद अली, आमचे या विभागाचे शांतराम सेठ, बाबाजी पाटील, या विभागाचे इन्स्पेक्टर काटकर साहेब, मुंब्रा विभागाचे इन्स्पेक्टर तायडे साहेब, उपस्थित सर्व या विभागातील नगरसेवक हिरा पाटील, संतोष पाटील, पोलीस पाटील, या महाराष्ट्राचे पोलीस पाटलांचे अध्यक्ष आमचे पंढरे पाटील, उपस्थित सर्व पक्षाचे मान्यवर, उपस्थित जमले सर्व विभागातील सर्व धर्माच्या बंधू भगिनी माझ्या मित्रांनो, एक अत्यंत मी पहिल्यांदा साहेब आपल्याला या 24 गावांच्या वतीनं आणि मुमरा कौशाच्या वतीनं नागरिकांच्या वतीनं आपल्याला मनापासून या ठिकाणी आपलं हार्दिक स्वागत करतो आणि या सर्व 24 गावाला आणि मुंब्रा कौशाला माझा एक सॅल्यूट करतो का आपण सर्वांनी एकत्र येऊन एकतेचं एक प्रतीक दाखवलंय, त्याबद्दल मनापासून आपल्याला मी धन्यवाद सुद्धा देतो। या भागाची एक परंपरा आहे, आता ज्या पद्धतीनं उत्साह या मायनॉरिटीच्या सेलच्या चेअरमन साहेबांनी या ठिकाणी दाखवलं का माणूस कसा जगला पाहिजे, वेगवेगळ्या व्यवहारात हा धर्म निर्माण झालेला आहे, अशा पद्धतीने साहेब कोणी हिंदू बनला, कोणी मुसलमान बनला, कोणी सीख बनला, कोणी वेगवेगळ्या धर्मामध्ये त्यांनी जन्म घेतला, ते त्याचा धर्मामध्ये जाऊन जन्म घेतला म्हणून तो त्या धर्माचा झाला, पहिला तो माणूस असतो। पण माणसाचा एक थेंब जर आपण विचार केला, हा थेंब कुठला, मुसलमान असेल तर तो थेंब हिरवा नसतो, हिंदू असेल तर तो थेंब भगवान असतो, हा रक्ताचा थेंब हा लालच असतो, अशा प्रकारचं माध्यम काल रात्री आपण कीर्तनामध्ये ऐकलंय। मला वाटतं डायगरच्या बऱ्याच आमच्या रात्री मोठ्या प्रमाणामध्ये डायगरमध्ये कीर्तन झालंच आहे आणि त्याने एक एवढ्या प्रकारचं उदाहरण चांगले आमच्या समाजाच्या माध्यमातून आम्हाला दिलेले आहे। जर तेवढं उदाहरण घेऊन जरी आम्ही आमच्या भागामध्ये गेलो तर तेवढं आमचं कल्याण होईल, बाकी आम्हाला काही घेण्याची आवश्यकता नाही। इथे गेल्यानंतर आम्ही फक्त जाऊन हजेरी लावण्यापेक्षा आम्ही काय ऐकतो त्याचं स्मरण करून आम्ही दुसऱ्यांना जर सांगितलं तर त्याच्या अर्थाने खरा आनंद होईल। त्याच्यामुळे दादा त्यांनी एकच सांगितलं, सफर लंबा आहे यागो, सफर लंबा आहे यागो, हात मिलाने की जरूरत आहे, सफर लंबा है यारो, हाथ मिलाने की जरूरत है, हाथ मिलाना भी कठिन है मगर दिल मिलाने की जरूरत है। या अशा प्रकारे जर आपण वागलो तर मला वाटतं आपल्या भागामध्ये अशा प्रकारचं कधीच वातावरण निर्माण होणार नाही। हे वाहतूक निर्माण कोण करतो, त्या निर्माण करतो त्याला तिथेच ठेचण्याचं काम करतो। मला वाटतं आपण सर्व गेल्या अनेक वर्षापासून ही परंपरा मी मागच्या मुंबईच्या सभेमध्ये आपल्याला साहेब सांगितलं, या समाजाने जमिनी कोणाला विकल्या असतील तर आम्ही आमच्या मुस्लिम बांधवांनाच विकल्या। मगाशी आमच्या नजमुद्दीन मलिक काफी दिनों के बाद मिला इसके नाम दे दिया, नजमुद्दीन मलिक ने सांगितलं
त्या भागामध्ये जेवढा व्यवसाय करतात ते मुसलमान समाजाचं जर रक्षण कोण करत असेल तर आगरी समाजच करत असतो. या आगरी समाजाने आपल्या स्वतःच्या मोठमोठ्या जमिनी ह्यांना व्यवसाय करण्यासाठी दिला आणि त्या व्यवसायावर आमचा आगरी समाज सुद्धा व्यवसाय करतो. ही एक देवाणघेवाण त्या ठिकाणी निर्माण केलेली आहे. ही देवाणघेवाण जर घट्ट असेल तर कोणी किती प्रकारे आम्हाला तोडण्याचा प्रयत्न केला तर आम्ही तोडू शकणार नाही अशा प्रकारची खाती आमच्या या समाजामध्ये. आगरी समाज मी रायगडच्या एका सभामध्ये सांगितलं, आगरी समाज साहेब हा एवढा प्रेमळ आहे, वेळ आली तर आपली लंगोटी सुद्धा काढून देतो, एवढ्या प्रकारचा प्रेम करणार आहे. फक्त एखाद्या वेळेला त्याच्याशी गद्दारी केली तर काय होतं त्याचं सुद्धा फळीत आपण अनेक वेळेला पाहतो. म्हणून गद्दारापेक्षा आपण चांगलं काम करा. ज्या ज्या ठिकाणी एवढे सर्व पोलीस डिपार्टमेंट आपला वेळ सोडून अख्ख्या जिल्हा ठाणे कमिशनरेटचा हा भार त्यांच्या डोक्यावर असताना म्हणतो या भागामध्ये अशा प्रकारचं जे घडले ते घडू नये त्याच्यासाठी पूर्ण वेळ या ठिकाणी आपल्याकरता देत आहेत. चार दिवसापूर्वी मुंबईमध्ये अशा प्रकारचा वेळ दिला, आज या ठिकाणी दिलाय. म्हणून अशा प्रकारचं वातावरण होऊ नये म्हणून आपण सर्वांनी कटिबद्ध व्हायला पाहिजे आणि आज संदेश या ठिकाणी आपण दिला पाहिजे. त्या हिंदू श्रेष्ठ माणसांनी आपल्या या भागामध्ये अशा प्रकारचं पुन्हा कधी होणार नाही. अनेक सण, मग गणपती सण असेल, ईद मिलाद असेल, तुमचे अनेक रमजान सण असतात किंवा आपल्याकडे दिवाळी दिवाळी असते, होळी असते. होळीचा सण तर आम्ही बरोबर या ठिकाणी रंग खेळायचो. अशा प्रकारे एक मुंबई भागामध्ये, टायगर भागामध्ये, अशा प्रकारच्या सील भागामध्ये अशा प्रकारची परिस्थिती असायची. पण काही लोकांच्या मनावर हे चांगलं दिसत नाही, कोणी हा प्रकार बघवत नाही म्हणून अशा प्रकारचं जर करत असेल तर त्यासाठी नक्कीच पोलीस खात्यामध्ये त्याशा प्रकारची दखल घेऊन त्याचं शासन केलं जाईल. पण आपण हा कायदा हातात घेता कामाने, या कायदा हातात घेतल्यामुळे अनेक संसार बर्बाद झालेले आहेत. तुम्हाला एकत्र यायला मजा वाटते पण जेव्हा एखाद्यावर अशा प्रकारचे गुन्हे दाखल होतात त्याचा परिवार त्या ठिकाणी संपतो आणि त्या पोलीस खात्यामध्ये कोर्टाच्या पायऱ्या चढत चढत त्या पायऱ्यांच्या माध्यमातून तो नंतर ह्या दंगली किंवा या ठिकाणी भांडण होतात तेव्हा त्याला ते मदत करायला जात नाही. फक्त अशा वेळेला मदत करतात. परंतु तो एकाकी पडतो तेव्हा हा समाज त्याच्या पाठीमागे नसतो. मी अनेक वेळा उदाहरण देतो सगळ्यांनी, जर खरंच तुमच्यामध्ये माणसामध्ये जर इन्सानेट असेल, बळीराज रे तो कब्रस्तान के बाहर हजारों भिखारी रहते तभी उनको उठा के कोई घर नहीं लेके जाता है, तुम्हारा तब मजहब कहा जाता है. मंदिर में लाखों भिखारी खड़े होते तभी उसको हमारा कोई हिंदू उसको लेके घर में नहीं निकाल जाता है, चल हम तुम्हारी परवरिश करेंगे. अगर ये इंसान है तुम लाएंगे तो मैं मानूंगा तुम इंसान हो. फिर ऐसे गंदे काम के लिए तुम सब एक कट्टा होंगे और एक कट्टे होकर हम सब मिलकर उसमें हिस्सा लेते हैं. हम लोग समाज, वो हिंदू समाज हो या मुसलमान समाज हो, उसको बदनाम करने का काम जो इस तरीके से होता है उसको खत्म करने का काम हम सबको करना चाहिए. म्हणून आपण सर्व आज या ठिकाणी जमलेले आहात आणि सर्व चांगले चांगले लोक या ठिकाणी आपल्याला बोलवत. तुम्ही एक तुमच्यामध्ये समाजामध्ये वेगळ्या प्रकारची एक नीती आहे, तुमच्या एक समाजामध्ये वेगळ्या प्रकारचं नाव आहे. म्हणून तुम्हाला या ठिकाणी पोलीस खात्यातील सर्व वरिष्ठ आहे आपल्याला या ठिकाणी बोललेले आहेत. का तुम्ही समाजामध्ये राहून समाजाचं हित करा आणि समाजामध्ये राहून आपल्या वेगवेगळ्या समाजाचे सुद्धा आदर करण्याचं काम करा हे सांगण्यासाठी आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. म्हणून की आपल्या सर्वांचं, हिंदू असतील, मुसलमान असतील, सर्व धर्माचे असतील, जातीपातीचे, महाराष्ट्राचे लोक, बांधव सर क्रमांक आणि सय्यद अलीजी आणि माझे सहकारी श्री पाटणकर साहेब आणि डीसीपी श्री सचिन पाटील साहेब, विक्रम पाटील साहेब आणि काटकरजी आणि इतर जे शमीम खान आणि इतर जे मान्यवर आणि या ठिकाणी बसलेले सर्व रायगडचे मान्यवर, 25 तारखेला जे काही या ठिकाणी अफवामुळे काही वेळ तणावची परिस्थिती निर्माण झाली होती त्या हाताळण्यासाठी पोलीस विभागाने खास करून आपल्या सर्वांच्या मदतीने हा लवकरात लवकर आपण निवाळू शकतो. परंतु या संपूर्ण पार्श्वभूमी बघितलं तर याच्यामध्ये मुख्य कारण होतं की हे अफवा, अफवांवर आपण ठेवलेले विश्वास. आजकाल प्रत्येकांकडे हा मोबाईल फोन एक असतो. देशामध्ये कान नसलेले माणूस बघू शकतो परंतु मोबाईल नसलेले माणूस दिसत नाही आजकाल. आणि त्याच्यामध्ये प्रत्येकाने इंटरनेट एक घातलेलं आहे, त्यामुळे व्हॉट्सअप एक नवीन झालेला आहे. आणि प्रत्येक माणूस
दर 10 सेकंड मध्ये एक वेळा फोन बघत असतो हा सुद्धा एक सवय झालेला आहे आपल्याला. त्यामुळे आपल्या मध्ये असलेले जे वीकनेस आहे याचे फायदा लोक घेतात. त्या दिवशी इथे काही घडलेलं नाही, प्रकार घडलेला होता आणि त्याच्यात लवकरात लवकर आपण हस्तक्षेप केला. आणि परंतु ज्या पद्धतीने अफवा पसरलेत गावामध्ये आणि दुसऱ्या दिवशी जे काही त्याचं पडसाद मधून जे काही उमटलेलं आहे त्या गोष्टीसाठी मी आपल्याला सांगू इच्छितो की आपण सर्व शिकलेले लोक त्यामुळे हा अफवावर विश्वास ठेवू नये. आताच आमिर साहेबांनी चांगल्या शब्दाने आपण सर्वांचं कर्तव्य काय आहे, आपण कसं राहावे याबद्दल खूप छान त्यांनी बोललेलं आहे. आणि त्याचप्रमाणे त्यांनी सांगितलेलं आहे की कोणतरी कान ते कव्वाने लेके गया है और उसके पीछे लोग भाग रहे. असंच प्रकारचं घटना आपल्या इकडे झालेलं आहे. काहीतरी दोन लोकांना मारून टाकलेलं आहे, मस्जिदीचं हे झालेलं आहे, लोकांना घर पेटून टाकलेलं आहे, असं काहीच घडलेलं नाही. परंतु असं प्रकारचा अफवा पसरवला आहे त्यामुळे लोक टोलक्याने येणं सुरू झालेलं आहे. त्यामुळे मी अफवाबद्दल काय होतं परवा मुमराला पण बोललो, मी सुद्धा एक छोटासा कहाणी सांगतो अफवा म्हणजे काय होतो. एक शेतकरी माणूस होता, एक शेतकरी माणूस, त्यांच्या शेतातलं त्यांनी खूप पीक लावला होता. परंतु काय होतं की हे पीक चांगलं हे होत असताना हे पक्षी यायचे आणि पीक खाऊन जायचे. त्यामुळे या शेतकरी माणसांनी काय केले, एक लहान मुलाला बोलवून त्यांना सांगितलं की इथे एक त्यांना एक ड्रम दिला, ड्रम जे काय म्हणतात मराठीमध्ये डोल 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 देऊन त्यांना सांगितलं की तुम्ही सकाळपासून वाजवत चला. म्हणजे शेतकरीचा उद्देश असा आहे की ते डोलचा आवाज ऐकून हे पक्षी निघून जातात. मग हा मुलगा चांगला आहे आणि सकाळपासून ढोल वाजवत चालला, पक्षी यायचे आवाज ऐकायचे आणि निघून जायचे, व्यवस्थित चालला. तो एक ससा पकडणारा एक माणूस होतो, खरगोश पकडण्यावाला एक आदमी आया था उधर. उन्होंने वहां जाल बिछाया आणि जाळ लावलं आणि त्याच्यामध्ये खरगोश येत होते आणि दोन खरगोश येत होते आणि त्याच्यामध्ये एक खरगोश जाळमध्ये फसला आणि दुसरा फसणार होता. परंतु हा मुलगाचा ढोल वाजवणं सुरू झाला त्यामुळे तिथून ससा निघून गेला. त्यामुळे हा ससा पकडणाऱ्याला खूप राग आला, येऊन ह्या मुलाला मारला, अरे तुमच्या ढोलमुळे माझा ससा निघून गेला. त्यामुळे हे म्हणायचे नव्हतं, तू हे म्हणायला पाहिजे मनामध्ये, एक फसला दुसरा फसायला पाहिजे, म्हणजे एक ससा फसला आणि दुसरा पण फसायला पाहिजे असं म्हणत चला, मला चांगला ससा मिळणार. मुलगा चांगला आहे, तो एकदम मनामध्ये काहीच त्यांचा भाव नाहीये, तो मुलगा सुरू केला, एक फसला दुसरा फसायला पाहिजे, ढोल वाजवणं बंद केला, कारण का हा मारला ना त्यांना. मग असं होत होत मुलाला भूक लागला आणि घराकडे निघाला. त्याला वाटलं की मी हा मंत्र विसरणार, त्यामुळे जोर जोराने हा मंत्र हे बोलत चालला, एक फसला दुसरा फसायला पाहिजे, एक फसला. ते पावसाचं सीझन होतं, गावामध्ये खूप एकदम चिखल होता. एक गाडी आली होती, एक चार चाकी गाडी, आणि दोन चाक फसले होते. आणि सकाळपासून ह्या लोकांनी एवढं मेहनत करून एक चाक बाहेर काढले होते आणि दुसरा चाक काढत होतो. हा मुलगा शेजारीतून जात होता, एक फसला दुसरा फसायला पाहिजे, एक फसला दुसरा फसायला. या लोकांना एवढा राग आला, आम्ही सकाळपासून एवढं मेहनत करतो, हा मुलगा आमचा टिंगल उडतो म्हणून मुलाला परत मारला. कोणीही या मुलाला विचारलं नाही की तुम्ही हा काय बोलतो, परत मुलगा मार खाल्ला. आणि त्यांनी सांगितलंय की आता हे म्हणायचे नाही, एक निघाला दुसरा निघाला पाहिजे, म्हणजे एक चाक निघाला दुसरा चाक सुद्धा निघाला पाहिजे. मुलगा चांगला आहे, जुना मंत्र विसरला आणि नवा मंत्र सुरू केला, एक निघाला दुसरा निघाला पाहिजे, असं पुढे चालला. दुर्दैवाने एक घरामध्ये एक माणूस मरण पावला होता, त्या ठिकाणी त्यांची बॉडी बाहेर ठेवले होते. त्यांची बायकोची अवस्था फार वाईट होती, ती बाई सुद्धा काठवर होती आणि सगळं रडत होते त्या ठिकाणी. मुलगा चांगला जात होता तिकडून, एक निघाला दुसरा निघाला पाहिजे, एक निघाला दुसरा. परत ते मुलांनी म्हणून यांना मारणं सुरू केलं. बघा, कोणीही विचारलं नाही मुलाला तुम्ही काय बोलतो असं. प्रत्येक ठिकाणी मुलाला विचारलं असतं की हा मुलाला मार्क बसला नसता, असंच प्रकारचं आपला समाज असतो. आपण कोणाही काय विचारत नाही की समोर माणूस काय बोलतो, आणि अफवा आहे का खरं आहे का हे काही बघतच नाही आपण. कोणतरी SMS आला, व्हॉट्सअप आला, चला अजून 10 लोकांना फॉरवर्ड करायचे. आजकाल हे ॲडमिन एक बनलेलं आहे, ॲडमिन ॲडमिन म्हणजे जे काही विचारत नाही, आलेले मेसेज समोर पाठवून द्यायचे, एवढंच काम आहे ॲडमिनच. हा ॲडमिन कोण आहे आम्हाला पण आता सायबर सेल माध्यमातून आम्ही काढणं सुरू केलेलं आहे, हा ॲडमिनचं सगळं व्यवस्था करणार आम्ही. त्यामुळे ॲडमिन लोकांना मी हेच विनंती करतो, असं प्रकारचा अफवा कुठे आला ते सहानिशी करा, पोलीस स्टेशनला फोन करा,
साहेब असा प्रकारचा अफवा आमच्या व्हॉट्सअप मध्ये आलेला आहे, त्याच्यामध्ये खरं आहे का खोटं आहे का आम्ही सांगतो ना त्याच्याबद्दल, असं काही नाही आहे म्हणून. त्यामुळे मी आपल्या सर्वांना विनंती करतो की काही छल लोकांमुळे, काही कमी लोकांमुळे समाजाचं स्वास्थ्य बिघडू नये. आणि आपण गुणागोविंदाने इथे राहतो आणि बरेच वर्षापासून आपण राहत आलो आणि राहणार पण. त्यामुळे चांगलं वातावरणामध्ये, खास करून आपला मुला चांगल्या वातावरणामध्ये मोठा व्हायला पाहिजे, त्याला आपल्या जागाबद्दल आपुलकी निर्माण व्हायला पाहिजे, आपल्या समाजाबद्दल आपुलकी निर्माण व्हायला पाहिजे, देशाबद्दल आपुलकी निर्माण व्हायला पाहिजे. असंच प्रकारचा मजबूत देश बनवायची असेल तर आपल्या घरापासून मजबूत देश सुरू होतो, हे तुम्ही विसरू. त्यामुळे आपल्या घराला मजबूत करतो, जोपर्यंत आपण आपल्या घराला मजबूत करत नाही तोपर्यंत देश मजबूत होणार नाहीये. घराला मजबूत करण्यासाठी आपला विचारधारा मजबूत असणं आवश्यक आहे. त्यामुळे मी आपल्या सर्वांना हेच विनंती करतो, आपला विचारधारा चांगला ठेवा, अच्छा विचार सुरू करो, अपना घर को सुधारो और घर को संभालो, देश अपना आप संभाल जाएगा. त्यामुळे आपण इतक्या मोठ्या संख्येने इथे आले, खास करून मी सुभाष भोळे साहेबांचं मी आभार मानतो. त्या दिवशी मला असं समजलं बरोबर, मी पहिला सुभाष भोळे साहेबांनाच फोन केला, साहेब असं असं आहे, त्यामुळे आपण थोडं लक्ष घालणं आवश्यक आहे. ते गुलबर्ग्याला जातो, त्यांनी म्हटलं की साहेब तुम्ही काही काळजी करू नका, मी जातो. त्यांनी गुलबर्गाचा कार्यक्रम त्यांनी कॅन्सल केला त्या दिवशी. मला वाटलं की रात्री निघाले असतील, दुसऱ्या दिवशी फोन केला, मी म्हटलं साहेब गुलबर्गाला आहे का, नाही नाही मी माझा कार्यक्रम कॅन्सल केला. म्हणजे सामाजिक बांधिलकी असलेला माणूस कसा असतो, त्यांनी हे उदाहरण आपल्याला. प्रत्येकांना हा समाजाबद्दल बांधिलकी असेल तर असं प्रकारचं कुठेतरी अफवावर असं प्रकारचं वातावरण निर्माण झालं तरी सुद्धा आपण लवकरात लवकर हा हे करू शकतो. आणि उरलेले जे तपास आणि याच्याबद्दल आहे, आम्ही सक्षम आहोत आणि आपलं पोलीस अधिकारी सक्षम आहेत, ते योग्य पद्धतीने तपास वगैरे करणार. कोणीही निष्पाप व्यक्तींबद्दल कारवाई होणार नाही एवढं मी आपल्याला सांगू इच्छितो. परंतु माणूसपेक्षा केलेल्या कृत्याबद्दल आम्ही कॉन्सन्ट्रेट करतो. कोणी केला असाल तो कोणत्या धर्माचा, कोणत्या जातीचा, आमचं काही लेणं देणं नाही. आमच्या आयपीसीमध्ये, सीआरपीसीमध्ये यांनी केलं तर ह्या कलम लावा, ह्यांनी केलं तर असं कलम लावा असं कधीही लिहिलेलं नाही. जे कोणी हा कृत्य करतात ह्या कृत्याला असा प्रकारचा कलम लागणार आणि कलम लागल्यानंतर कारवाई होणार, याच्यामध्ये काही हे महिने नाही आहे. त्यामुळे मी आपल्याला सांगू इच्छितो की असं प्रकारचं कलम लावण्याचं वेळ आम्हाला आणू नये, असं मी आपल्या सर्वांना विनंती करतो. नाहीतर म्हणजे सरकार तुमच आम्हाला FIR पुस्तक दिलेलं आहे, तुम्हीच पेन देतात आम्हाला लिहिण्यासाठी, तुमच्या टॅक्स मधून आम्हाला हे सर्व मिळतात. त्यामुळे आम्ही तुमचे दिलेल्या संपत्तीवरच आम्हीच लिहिणार तुमच्यावर कलम. हे लावण्यात लावत असताना आम्हाला फार वाईट वाटतं, तुम्हाला सांगतो. FIR लिहत असताना आम्हाला फार वाईट वाटतं की काय होतं समाज असा प्रकारचा आहे. आणि ज्यावेळी मला लोक येऊन भेटतात माझ्या ऑफिसमध्ये सुद्धा, मला सुद्धा फार खंत वाटतं. बरेच कौटुंबिक व्यवस्था फार बिघडत चाललेलं आहे, मी तुम्हाला सांगतो. बरेच महिला येतात मला माझ्याकडे, 3 महिने 4 महिन्यामध्ये लग्न झालेल्या महिना येऊन मला सांगतात की साहेब नवरा आम्हाला त्रास देतो, सासू सासरे साथ देतात, लहान लहान मुलं येतात माझ्याकडे, फार वाईट वाटतं. असं प्रकारचं कौटुंबिक व्यवस्थाला बदलण्यासाठी आपण प्रयत्न करू. असं प्रकारचं कृत्यामध्ये आपण सर्वांनी एकत्रित या ना, बघा समाज कसं काय बदलणार मी बघतो. असं प्रकारचं चांगला समाज निर्माण करूया. आज इतकं मोठ्या संख्येने तुम्ही आलेत, आपल्या विचारधारामध्ये आपण नक्की बदल करूया आणि एक चांगला आणि मजबूत भारत देशाला आपण निर्माण करूया, हे आव्हान आपल्या सर्वांना करू. हा दोन्ही म्हणजे हे आपला टायगरचे आहेत आणि कौसा आहे, मुमरा आहे, हे सर्व लोकांनी त्या दिवशी बरेच लोक आम्हाला मदत केलेला आहे. इकडे सुभाष गोयल साहेब आम्हाला मदत करत होते आणि बाकी मुंब्राचे सुद्धा बरेच लोक आम्हाला त्या ठिकाणी येऊन आमचे तायडे साहेब आणि बाकी सर्व साहेब लोकांना मदत केलेलं आहे. आणि आपलं गाववाल्यांनी सुद्धा भरपूर त्यांनी संयमाने हाताळलेलं आहे. त्यामुळे मी आपलं सर्वांचा परत एक वेळा आभार मानतो की असंच प्रकारचं चांगलं आणि शांतीचं वातावरण या दोन्ही ठिकाणी नांदावे. आणि खास करून आम्ही 5 तारखेला या मुंब्रामध्ये एक मॅरेथॉन सुद्धा आम्ही आयोजित करतो. पहिल्यांदा मुंब्राच्या इतिहासामध्ये मुंब्रा मॅरेथॉन म्हणून पोलीस विभागातर्फे हा मॅरेथॉनमध्ये हजारोहून लोक येणार. त्यामुळे मी सांगतो की आपण सर्वांनी पण भाग घ्यावे आणि दायगरमध्ये सुद्धा एक असंच प्रकारचं आपण हे करावे, हे सुद्धा मी हे करतो. आणि TMC मध्ये सुद्धा आम्ही सांगितलेलं आहे की लवकरात लवकर या भागामध्ये आपण CCTV कॅमेऱ्याची यंत्रणा पण आपण बसवायचे म्हणून एक निर्णय आम्ही घेतलेला आहे. कारण बरेच ऍक्सिडेंट्स होतात या भागामध्ये आणि लोकांना त्रास होऊ नये म्हणून हे सुद्धा आमदार साहेबांचं मदतीने आणि साहेब आमदार फंडामधून सुद्धा CCTV बसवायला तयार आहे.
या सर्व गोष्टी याच्यासाठी करतोय की एक चांगला आणि सुंदर समाज निर्माण व्हावे हे आपला पाठीमागचा उद्देश आहे. त्यामुळे जे कोणी या याच्यामध्ये पोलिसांना आम्हाला सर्वांना मदत केलेला या सर्वांचा मी आभार मानतो आणि एक चांगल्या वातावरणामध्ये आपला मुलं जगू द्या आणि त्याला मोठा होऊ द्या एवढंच मी आवाहन करून सजा देतो. आज या कार्यक्रम आयोजित केल्याबद्दल आमचे सिनियर पीआय श्री काटकर आणि नंतर आमचे एसीपी साहेब आणि बाकी सर्व लोकांना मी आभार मानतो आणि राजा घेतो. जय हिंद जय महाराज. आपल्या विभागाचे लाडके आमदार सुभाष भोळे साहेब, तसेच आमचे ॲडिशनल सिटी साहेब श्री पाटणकर साहेब, आपले विभागाचे डीसीपी श्री सचिन पाटील साहेब, आपले नेहमीच रोज भेटणारे आपल्याला एसीपी साहेब श्री पाटील साहेब, तसेच या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेले श्री आमिर साहब मांडवी कमिशनचे प्रेसिडेंट, नुरुद्दीन माईक साहब, इकबाल काजी साहब, पप्पू सर, हिरा पाटील साहेब नगरसेवक, आपले समाजसेवक बाबा पाटील आणि शमी खान, महबूब खान, तसेच आपले शांताराम भोईर साहेब, संतोष पाटील साहेब, भरत भोईर, करीम खान आणि इतर सर्व माझे जमलेले सर्व 14 गावचे पाटील, सरपंच, नागरिक, तसेच तमाम तसेच आपल्या विभागाचे मंत्री साहेब सय्यद अली भाई साहेब आणि तसेच मुंब्रा आणि टायगरमधून या शांतता कमिटीसाठी उपस्थित राहिले सर्व माझे नागरिक बंधुभाव बंधू भगिनीनो, आज आपण या शांतता कमिटीच्या सभेला उपस्थित राहिला त्याबद्दल मी पोलीस खात्यातर्फे आणि टायगर पोलीस स्टेशनतर्फे मी आपला सदस्या आभार आहे. खरोखरच जी छोटी मोठी घटना घडलेली होती ती आपण दोन्ही समाजाच्या लोकांनी शांततेने हाताळली, अफवावर विश्वास ठेवला नाही आणि त्यामुळंच आपण इथं एकोप्याने जमलेलो आहोत. मी आपल्याला आवाहन करतो की आम्ही सक्षमपणे काम करू, कुठल्याही बेगुन्हा व्यक्तीवर कधीही कारवाई होणार नाही याची आम्ही दक्षता घेऊ आणि कठोर भूमिका घेऊ. अशा प्रकारची कुठलीही घटना घडली तर त्यामध्ये आम्ही निश्चितपणे कठोरपणे कारवाई करू हे आपल्याला आवाहन करतो. आपल्या सर्वसामान्य लोकांना आमच्यापासून कधीही कसलाही त्रास होणार नाही याची सुद्धा मी ग्वाही देतो. आज या मीटिंग करता उपस्थित राहिलेले माझे पत्रकार बंधू, या पत्रकार बंधूंनी अतिशय महत्त्वाची भूमिका बजावली. बरेचसे लोक मला माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत पत्रकार सर्व, ते मला प्रत्यक्षपणे फोन करायचे, मी त्यांना सांगितलं की बाबा ह्या सर्व अफवा आहेत आणि खरोखरच त्यांनी कुठलीही वाईट बातमी अशी छापलेली नाही. प्रत्यक्ष खात्री केल्यानंतरच जे काही पेपरमध्ये त्यांनी प्रिंटमध्ये छापलं त्याबद्दल मी माझ्या पत्रकार बंधूंचा खरोखर आभार मानतो. तसेच प्रिंट मीडिया, इलेक्ट्रिक मीडिया यांचा सुद्धा आभार मानतो, कारण त्यांनी परिस्थितीचं भान ओळखूनच पुढच्या बातम्या छापलेल्या आहेत. तर या आणि आज पत्रकार बंधूंचं असं म्हणणं आहे की त्यांना एक माननीय जॉईंट चीफ सर यांचा पुष्पगुच्छ देऊन त्यांना स्वागत करायचं आहे. तर जे पत्रकार बंधू आहेत त्यांनी कृपा करून पुढे या. पत्रकार बंधूंनी कृपा पुढे या. महात्मा गांधी पुलिस डिपार्टमेंट के महात्मा गांधी शांति दूत है, शांति दूत. सब एक साथ आ जाओ, आ जाओ, सब आ जाओ भाई. सामने आएगा तो कोई नहीं आएगा. आ जाओ पूरी ऐसा खड़ा रहो कि सब लोग. हाँ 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 मैं हूँ, हाँ मैं हूँ, मैं हूँ, मैं हूँ, मैं हूँ, इधर मैं हूँ, मैं हूँ. प्रस्थापित करण्यासाठी सहकार्य केलं, मी त्यांचं या बरे आहे. बऱ्याचशा लोकांचं असं म्हणणं आहे की टायगर आणि मुंब्रा यांची एक कंबाईन शांतता कमिटी स्थापन करावी त्याबद्दल मी वरिष्ठांशी बोलून तसे प्रयत्न करेन. आणि आज आपण या ठिकाणी सर्वजण उपस्थित राहिला, सर्वांनी शांततेचं मार्गदर्शन घेतलं आणि शांतता प्रस्थापित करण्यासाठी आपण आपले विचार मांडले याबद्दल मी सर्वांचा आभारी आहे.
आणि माननीय जयंतजी सरांच्या आदेशाने आजचा हा कार्यक्रम संपल्याचं मी जाहीर करतो. श्रद्धा करून सर्वांनी उभे राहायचं आहे. राष्ट्रगीत होईल. एक साथ राष्ट्रगीत सुरू कर. मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे जय. शब्बीर भाई आगे आइए. डीसीपी साहब आप इधर आ गए. नहीं इधर आइए ना प्लीज. इधर आइए प्लीज. हो जाएगा. एक्चुअली उसको बड़ा करेंगे तो सेंटर में आ जाएगा. वो थोड़ा सा बड़ा करेंगे ना शब्बीर भाई. वो सेंटर उसको उसके हिसाब से ही बनाया गया था कि वो सेंटर में आ जाए. महाराष्ट्र पुलिस उसको छोटा करने से फिर वो आउट उसका लाइन अलग हिल जाएगा. बच्चे लोग के साइड में जाएंगे. डीसीपी साहब वो जो डिसाइड किए थे अपन लोग सेंटर में रखने का वही कीजिए. नहीं बहुत लंबा प्रोजेक्ट है ना सर. हाँ महाराष्ट्र कोई आइए रे. आदिल भाई इधर. आदिल भाई इधर. एक मिनट एक मिनट एक मिनट एक. हाँ बात थैंक यू थैंक यू थैंक यू. नहीं आया. 17 साल वाले. हाँ ये 14 साल वाले 14 साल.